ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरुं श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पशत देश तारिणी। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। वृंदाय तुलसीदेव्याय प्रियाय केशवस्य च कृष्णभक्तिप्रदे देवी सत्यवते नमो नमः। वृंदाय तुलसीदेव्याय प्रियाय केशवस्य च कृष्णभक्तिप्रदे देवी सत्यवते नमो नमः। वृंदाय तुलसीदेव्याय प्रियाय केशवस्य च कृष्णभक्तिप्रदे देवी सत्यवते नमो नमः। यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्महत्यानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे। श्री चैतन्य महाप्रभु की जय हो। श्री तुलसी नारायण की जय हो। श्रील प्रभुपाद की जय हो। श्रील प्रभुपाद की जय। श्रील प्रभुपाद की जय द्वारा आजचा आपल्या अध्यायाचा 14वा दिवस आहे आणि आपला 14वा आपला अध्याय आहे। तर आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या अभ्यासाला। कालच्या आपण अध्यायात आपण शिकलो होतो की कशा पद्धतीने म्हणजे क्षेत्रज्ञ किंवा जे आपण कार्यक्षेत्र म्हणतो किंवा जे क्षेत्र आहे म्हणजे भौतिक प्रकृती, तर तिथे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ उपस्थित असतात. म्हणजे ह्या सगळ्यांचं आपण ज्ञान पाहिलं. आणि मग आता आपण काय पाहणार आहोत की मग आता हे जेव्हा जीवात्मा या भौतिक प्रकृतीमध्ये येतो, तर मग तेव्हा काय होतं, तर तो 3 गुणांनी युक्त म्हणजे अशा म्हणजे जी भौतिक प्रकृतीमध्ये 3 गुण जे प्रधान आहेत, तर तिच्या प्रभावाखाली अशा पद्धतीने तो येत असतो. मग हे जे 3 गुण आहेत, तर त्याला काय म्हटलं, त्रय. म्हणजे ह्या आजच्या अध्यायाचं नाव काय, तर गुणत्रय विभागयोग. म्हणजे 3 गुण आहेत. तर यांचे विभाग म्हणजे काय,
त्यानुसार पद्धतीची करणं असतात. जगातली जे त्यानुसार त्या व्यक्तींचं शिकतात, मग हे आपण अभ्यास करतो. मग असं जरी असेल तर मग आपण कशा पद्धतीने भगवंताची प्राप्ती करतो, भगवंताचे होऊ शकतो, जरी आपण प्रभावाखाली असेल कसे आपण समजून घेणार आहोत. काय गुणत्रय विभाग. आता आपण हा भाग समजून घेऊया. हा श्री श्री राधानंद यांच्या चरणी लागूया. प्रमुख स्थापक आचार्य श्रील प्रभुपाद यांचे साष्टांग दंडवत करून आजच्या अध्यायाची सुरुवात करूया. मग कालच्या पाहिलं होतं की कशा पद्धतीने अर्जुनाने 6 प्रश्न विचारले. मग क्षेत्रज्ञान त्यांचं ज्ञान कसं वास्तविक ज्ञान आहे, मग ज्ञान कशा पद्धतीने आपण प्राप्त करू शकतो आणि ज्ञान काय आहे आणि खरं ज्ञान काय आहे, आणि मग प्रकृती पुरुष आणि मग त्या हे काय आहेत, आणि मग ज्ञानाची दृष्टी म्हणजे नेमकं काय, तर परमात्म्याची प्राप्ती करणे आणि क्षेत्रज्ञ आणि परमक्षेत्रातला फरक समजून घेणे, हे सगळं आपण जाणून घेतलं होतं. आता काय करू, तर आजचा जो आपला 14वा अध्याय आहे तर त्याची आपण सुरुवात करूया. हा त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा मग इथे आपण अभ्यासणार आहोत की प्रकृतीचे जे 3 गुण आहेत तर त्यांनी कसा आपला म्हणजे आत्मा बद्ध होतो, म्हणजे जीवात्मा बद्ध होतो, तर त्यांची वैशिष्ट्य काय आणि मग त्या गुणांमुळे म्हणजे काय होतं, तर हे सगळं आपण आता अभ्यासणार आहोत. आणि मग गुणातीत कसं व्हायचं, म्हणजे मग गुणातीत होण्याची प्रक्रिया काय आहे, हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. मग आता आपण अभ्यासाला आजच्या सुरुवात करूया. हा, धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषीमुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुला हे परम ज्ञान सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. म्हणजे काय, की आता भगवंत काय म्हणतात की म्हणजे त्यांनी काय सांगितलं की सर्व ऋषीमुनींनी ही सिद्धी प्राप्त केली. आता ही कुठली सिद्धी आहे, तर आपण समजून घेऊया की आपल्याला 1 ते 6 अध्यायापर्यंत कर्मयोगा म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आपण कर्म कशी करू शकतो आणि त्यायोगे भगवंतांची प्राप्ती कशी आपण करतो हे समजून घेतलं. मग पुढे आपण भक्ती योगाला विस्तृतपणे समजून घेतलं आणि आता आपण तात्विक म्हणजे तत्वज्ञानाच्या पार्श्वभूमीवर ज्ञान घेतोय आणि त्याद्वारे मग भक्ती मार्गामध्ये कसं दृढ व्हायचं हे समजून घेतोय. मग त्यामुळे इथे आपण काय समजून घ्यायचं की भौतिक गुणांच्या संपर्कात जीव येतो तेव्हा काय होतं, म्हणजे या भौतिक प्रकृतीमध्ये तो येतो तेव्हा तो बद्ध होतो 3 गुणांनी. मग हे गुण कसे आहे म्हणजे कोणते आहेत, ते कसे कार्य करतात आणि मग कसं बद्ध होतं म्हणजे जीवात्मा, आणि मग त्याची त्यातून मुक्ती कशी भगवंत आपल्याला प्रदान करू शकतात, मग हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आणि मग हे जे ज्ञान आहे ना, ते आतापर्यंत जे काही वर्णन केलं, आतापर्यंत आपण परम गोपनीय ज्ञान म्हणून जे अभ्यासलं, ह्या सगळ्यापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे. आणि असं जर ज्ञान आपण हे घेतलं, म्हणजे हे आतापर्यंत वर्णन केलेल्या अध्यायांपेक्षा हे श्रेष्ठ ज्ञान आपण जर मिळवलं, तर भगवंत आपल्याला इथे स्पष्टपणे या श्लोकाद्वारे सांगतायत. काय सांगतायत, की हे सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि मी तुला पुन्हा सांगेन व्यवस्थित. म्हणजे आणि मग असं ज्ञान महान ऋषीमुनींनी पूर्वीच्या काळी घेतलं आणि ते ज्ञान घेऊन त्यांनी काय केलं, आणि मग अशी जी सिद्धी आहे तर ती सिद्धी प्राप्त केल्यामुळे काय केलं, तर त्यांना वैकुंठ लोकात प्रवेश मिळाला, म्हणजेच काय मुक्ती. आणि मग भगवंत काय म्हणतात की आता ते सगळं ज्ञान मी तुला अधिक स्पष्ट करून सांगतो, जे आतापर्यंत आपण प्रकृतीचे 3 गुण सत्व रजत तम मग त्यांनी बांधलेले असतो, मग त्याच्या प्रभावाखाली सगळं ऐकत आलं, हो की नाही. पण हे 3 गुण म्हणजे काय आहेत आणि मग त्यांचं ज्ञान हे सगळं, आणि मग त्या त्या गुणांनी आपण बद्ध असेल तर मग त्यातनं मुक्त कसं व्हायचं, म्हणजे हे सगळं आपण आता समजून घेणार आहेत. मग ह्या आतापर्यंत केलेल्या सगळ्या म्हणजे इतर सर्व ज्ञान मार्गांपेक्षा हे ज्ञान कसं आहे, अतिशय श्रेष्ठ असं दर्जाचं आहे. म्हणून भगवंत म्हणतात हे श्रेष्ठ ज्ञान मी तुला पुन्हा देईन. आणि मग हे जाणून काय अनेकांनी सिद्धी प्राप्त केली. म्हणजे यावरून हे अपेक्षित आहे की म्हणजे हा 14वा अध्याय जो कुणी ऐकेल,
जो कोणी आचरणात आणण्याचा प्रयत्न करेल याद्वारे समजून घेऊन, तो निश्चितच म्हणजे अशा मनुष्याला सिद्धी प्राप्त होते. म्हणजेच काय, की त्याला असं दिव्य ज्ञान प्राप्त होऊन तो मुक्तात्मा होण्यासाठी भक्ती मार्गावर दृढ होण्याचे प्रयत्न अजून चांगले करू शकतो आणि गुणातीत होऊ शकतो. मग पहा, आज आपण हा अभ्यास करूया. म्हणजे इतकं दिव्य ज्ञान आपल्याला आज भगवंत देणार आहे. आता पुढचा आपण श्लोक घेऊया. हा, या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळेला व्यथित होत नाही. आता भगवंत काय म्हणतात, की या ज्ञानामध्ये स्थिर होऊन, म्हणजे हे ज्ञान आहे ते घेतल्यानंतर काय होईल, तर मनुष्य स्वतःसारख्या माझ्या स्वतःसारख्या म्हणजे काय, की भगवंत कसे आहेत, तर त्यांचं शरीर आहे ते पूर्णपणे आध्यात्मिक आहे, ते परिपूर्ण आहे. तिथे चित्रात दाखवलंय ना, एक गोलोक वृंदावनचं चित्र आहे बरं का, जिथे भगवंत स्वतः आहेत आणि भगवंतांच्या सोबत राधाराणी आहेत तिथे. आणि हे जे मुक्तात्मे आहेत त्यांना पहा दिव्य आध्यात्मिक शरीर प्राप्त झाले आणि प्रत्येकाची दृष्टी कृष्णांच्यावर स्थिर आहे. कृष्णांसारखंच त्यांना शरीर प्राप्त झाले आणि ते कृष्णांसारखं दिव्य आध्यात्मिक शरीराच्या रूपात म्हणजे तिथे उपस्थित असून म्हणजे ते त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात. म्हणजे याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं या चित्रावरून, तर भगवंतांसारखंच आपल्याला सुद्धा जेव्हा आपण भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो, ह्या 3 गुणांचा जेव्हा अभ्यास करतो, तेव्हा आपल्याला काय समजतं, की ह्या गुणांच्या अतीत कसं जायचं. म्हणजे काय, की आपण गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी म्हणजे एकरूप होतो. म्हणजे त्यांचे आपल्यामध्ये गुण येतात. पण आपण प्रमाणाने भिन्न आहोत. त्यामुळे काय होतं, आपण ह्या प्रकृतीच्या 3 गुणांतून मुक्त होतो किंवा याला काय म्हणायचं, जन्म मृत्यूच्या चक्रातून आपण मुक्त होतो आणि अशा पद्धतीने आपण काय होतं, आपल्याला सुद्धा देहात्मबुद्धी किंवा ह्याला आपण गुणांच्या आपण अतीत गेलो किंवा देहात्मबुद्धीतून मुक्त झालो म्हणायचं. तर काय होतं, की आपण आध्यात्मिक शरीर प्राप्त करतो आणि मग आपल्याला भगवंतांच्या लोकात म्हणजे वैकुंठात किंवा त्याला आपण म्हणजे हे सगळे जे दिव्य आध्यात्मिक लोक आहेत तिथे आपापल्या पूर्वकर्मानुसार किंवा गोलोक वृंदावन इकडे भगवंतांच्या आपल्याला आध्यात्मिक जगतात प्रवेश मिळतो आणि तिथे आपण आपल्या म्हणजे आध्यात्मिक देहाच्या स्वरूपात भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवाच करत असतो मुक्तात्मा बनून. फक्त काय होतं, आपल्याला पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकून पडावं लागत नाही किंवा पुन्हा आपण ह्या चक्रात अडकून पडत नाही आणि पुन्हा आपण पृथ्वीवर किंवा इतर लोकात आपल्याला जन्म मिळत नाही. म्हणजे पहा, इतकी सगळी सिद्धी आपल्याला हे ज्ञान जाणून घेतल्यामुळं प्राप्त होते. म्हणजे काय, मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. म्हणजेच काय, जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकून आपल्याला पुन्हा पुन्हा या चक्रात आपल्याला यावं लागत नाही. म्हणजे त्रिगुणांनी दोषित जेव्हा असतो मनुष्य, तेव्हा काय होतं, तर तो दूषित जेव्हा होतो तेव्हा म्हणजे त्याला त्याची जी पूर्वकर्म असतात त्यानुसार पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या म्हणजे त्याची जी कर्म आहेत त्यानुसार शरीर योनीमध्ये जन्म घ्यायला लागतो. पण ज्या वेळेला मनुष्य ह्या दिव्य ज्ञानामध्ये स्थित होतो त्यावेळेला काय होतो, तो भगवंतांच्या स्तरावर स्थित होतो आणि मग म्हणजे काय होतं, तर ह्या भौतिक सगळ्या क्रियांचे जे परिणाम आहेत त्याच्यापासून तो मुक्त होत जातो आणि मग त्याला काय होतं, असं आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होतं. आणि मग या आध्यात्मिक जगतामधली कर्म कशी सगळी आध्यात्मिक आहेत आणि मग तेथील आध्यात्मिक म्हणजे स्थितीला काय म्हटलं जातं, तर भक्तिमय जीवन असं म्हटलं जातं. आणि मग त्यामुळे काय होतं, मनुष्य गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी एकरूप होतो तिथं. म्हणून भगवंत म्हणतात, माझ्यासारख्या म्हणजे किंवा स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. फक्त प्रमाणाने तो म्हणजे कसं असतं, भिन्न असतं. म्हणजे भगवंत कसे आहेत, तर आपल्यापेक्षा म्हणजे खूप शक्तिशाली, म्हणजे आपण कल्पना किंवा विचार किंवा आपण म्हणजे आपल्या बुद्धीच्या पलीकडे आहे असं अचिंत्य असे भगवंत आहेत. मग असे भगवंत आहेत, पण आपण गुणात्मक दृष्ट्या भगवंताची एकरूप होतो आणि मग आपल्या आध्यात्मिक गुणांचा आपण हे ज्ञान प्राप्त करून विकास करून हळूहळू काय होतो, नंतर ह्या म्हणजे भौतिक जगातील ह्या प्रकृतीच्या 3 गुणांच्या पलीकडे म्हणजे गुणातीत होतो आणि मग आपण अशा पद्धतीने भगवंतांची मुक्तात्मा म्हणून किंवा अहेतुकी कृपेने म्हणजे कृपा प्राप्त करून आपण भगवत धामाची प्राप्ती करतो. मग हा भाग याच्यातून आपण समजून घ्यायचा. आता पुढे जाऊ. सर्व योनिषि कौन्तेय मूर्तया संभवन्ति या
तासां ब्रह्म मध्य मध्ययोनिरहं बीजप्रदः पिता. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. आता भगवंत काय म्हणतात की मी या जीवांचा सगळ्यांचा बीज म्हणजे प्रदान करणारा, त्यांना बीज देणारा पिता आहे. म्हणजे काय की आता आपण सगळे प्राणी मात्र म्हणजे काय, परा प्रकृती आणि अपरा प्रकृती यांचा संयोग आहे. म्हणजे काय, परा म्हणजे आपला जीवात्मा, म्हणजे म्हणजे आपला जो आत्मा आहे तो, आणि अपरा म्हणजे काय, आपलं शरीर पंच महातत्वांचं बनलेलं असतं. मग म्हणजे काय, परा आणि अपरा प्रकृती सगळीकडे असा प्रत्येक प्राणी मात्र म्हणजे संयोग असतो. मग असे जीव केवळ आपल्या म्हणजे ग्रहलोकातच आढळत नाही, तर जिथं जिथं म्हणजे उच्च ब्रह्मलोक आहे तिथं, किंवा भूमी, पाणी, अग्नी, जिथे जिथे आहे त्या सगळ्या ठिकाणी असे आपल्यासारखे जीव असतात. मग ह्या जीवांचं प्रकटीकरण काय होतं, तर प्रकृती मातेमुळे होतं. म्हणजे मग तिथे काय करतात श्रीकृष्ण, तर ते बीज प्रदान जेव्हा करतात तर तेव्हा होतं. म्हणजे ह्याच्यावरून आपण काय समजायचं की भौतिक जगतामध्ये म्हणजे ह्या जीवांना कोण गर्भस्थ करतं, तर भगवंत करतात. म्हणजे त्यांच्या केवळ एका कटाक्षाने ही प्रकृती मातेच्या योनीमध्ये हे जीव सगळे गर्भस्थ केले जातात. आणि मग काय होतं, जीवांना आपल्या पूर्वकर्मानुसार जेव्हा भौतिक प्रकृती निर्मिती होते तेव्हा वेगवेगळी शरीर आणि योनी मिळत जातात, आणि मग त्यामुळे ते विविध रूपामध्ये प्रकट होत जातात. म्हणून भगवंत काय म्हणतात, मी सर्वांना बीज प्रदान करणारा पिता आहे. आता आपण पुढे जाऊ. हा, मग ह्या वेगवेगळ्या योनी आणि वेगवेगळे शरीर अशी आपल्याला मिळत जातात, आपली जी पूर्वकर्म असतात त्यानुसार. मग आता आपण पुढे जाऊ. पुढची स्लाइड घेऊ. हा, सत्वरजस्तम इति गुणा प्रकृती संभवा निबद्धन्ति महाबाहो देहे देहिन अव्ययम. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी बनलेली आहे. हे महाभाव अर्जुना, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे बद्ध होतो. आता जीव काय होतो, तर हा दिव्य जीव आहे. म्हणजे काय, त्याचा जीव म्हणजे काय, तर तो जो जीवात्मा आहे तर तो कसा आहे, भौतिक प्रकृतीशी त्याचा मुळीच संपर्क नसतो. म्हणजे जेव्हा तो आध्यात्मिक लोकांमध्ये असतो तेव्हा. पण जेव्हा तो भौतिक जगतामध्ये येतो, म्हणजेच काय, भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा काय होतं, तर तो बद्ध होतो. म्हणजे त्रिगुणांच्या वर्चस्वाखाली भौतिक प्रकृती म्हणजे कार्य करत असते. मग त्या भौतिक प्रकृतीतल्या ह्या तीन गुणांच्या म्हणजे वर्चस्वाखाली किंवा प्रभावाखाली तो देखील येतो. आणि मग काय होतं, प्रकृतीच्या विविध रूपानुसार किंवा नियमानुसार आपण म्हणू, जीवांना निरनिराळ्या प्रकारची शरीर म्हणजे प्राप्त होतात, आणि मग त्यांना त्या प्रकृतीला अनुसरूनच कार्य करायला लागतं. म्हणजे विविध प्रकारच्या सुखदुःखांचं हेच कारण असतं. म्हणजे ह्याचा अर्थ काय, या भौतिक प्रकृतीमध्ये मी जीवात्मा म्हणून आले, तर मला मागचं जे पूर्वकर्म आहे माझं मागच्या अनेक जन्मांचं, त्यानुसार जे काही आहे तर त्यानुसार मला इथे शरीर प्राप्त होणार. मग मला मनुष्याचं शरीर प्राप्त झालं तर काय होणार, की त्यानुसार माझं कर्म म्हणजे मनुष्यानुसार माझं कर्म होणार, आणि त्यानुसार जी काही सुखदुःख येणार त्यानुसार म्हणजे म्हणजे ती आपल्या म्हणजे जीवनात ती सुखदुःख एक प्रकारचं म्हणजे विविध प्रकारच्या सुखदुःखाचं ते कारण, म्हणजे ते जीवनामध्ये जे आपल्याला असायला लागतात ते जे शरीर तर त्यानुसार आपल्याला ती सुख भोगावी लागतात. म्हणजेच काय, जर मला मांजराचं शरीर मिळालं त्यानुसार मला वागावं लागेल, जर मला हत्तीचं शरीर मिळालं त्यानुसार वागावं लागेल, जर मला डुकराचं शरीर मिळालं त्यानुसार वागावं लागेल, देवतेचं मिळालं त्यानुसार माझं कर्म, आणि त्यानुसार येणारी जी काही सुख-दुःख असतात म्हणजे जी कर्म असतात ते तशी असतात. हा भाग इथं आपण समजून घेतला. आता आपण पुढे हा, तत्र सत्त्वं निर्लज्ज्वात् प्रकाशक मयामयं सुखसंगेन बंधाति ज्ञानसंगे न च नघ. हे अनग अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे, आणि हा मनुष्याला सर्व पापांपासून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहे ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. म्हणजे काय, की भौतिक प्रकृतीमध्ये हे जे
बद्ध झालेले विविध प्रकारचे जीव आहे. तर यात कसं असतं, कोणी फार सुखी असतो, कोणी फार दुःखी असतो, तर कोणी फार असा उद्योगी असतो. म्हणजे इथे काय म्हटलंय की म्हणजे असं वेगवेगळे जे ते गुणांचं विभाजन आहे. तर त्यामुळे कधी-कोणी खूप असा असहाय्य असतो, तर कुणाला खूप असे मानसिक विकार असतात. मग हे कशामुळे असतं? तर जीवाला म्हणजे प्रकृतीमध्ये जीव जेव्हा भौतिक प्रकृतीमध्ये येऊन त्याला बद्ध व्हावं लागतं, तर त्यामुळं त्याच्या वाट्याला जे काही हे सगळं सुख-दुःख येतं त्यामुळे असतं. मग हे जीव निरनिराळ्या प्रकारे आता कसे बद्ध होतात ते पाहूया. मग सगळ्यात पहिला सत्वगुण आता या चित्रात दाखवले पहा. तर एखाद्या म्हणजे शुद्ध भक्तांच्या किंवा अशा चांगल्या म्हणजे सत्वगुणी जे आहेत म्हणजे परोपकारी लोक, तर त्यांच्या संपर्कात म्हणजे हे आले, तर मग ते काय होतं त्यांच्यामध्ये सत्वगुणांचा विकास होतो. मग आता प्राकृतिक जगामध्ये कसं आहे म्हणजे तर सत्वगुणांचा विकास झाल्यामुळे काय होतं, तो मनुष्य असतो तो जरी बद्ध असला सत्वगुणामध्ये, तरी तो काय असतो, इतर मनुष्यांपेक्षा अत्यंत सुज्ञ किंवा आपण बुद्धिमान असतो, असं म्हणजे समजून घेऊया बरं का. मग कसे असतात बघा, हे सत्वगुणी मनुष्य असतात ते भौतिक दुःखांनी बिलकुल प्रभावित होत नाही. का तर त्यांना ज्ञान असतं ना आणि त्यांना भौतिक जगातलं ज्ञान म्हणजे घेतलं पाहिजे हे सगळं त्यांना समजत असतं, त्याची जाणीव असते. आणि मग सत्वगुणाचं असं उदाहरण म्हणजे काय आहे, तर ब्राह्मण. म्हणजे ब्राह्मण वर्ण बरं का. ब्राह्मण आत्ताच्या काळातली जात आपण घेऊ नका. ब्राह्मण वर्ण की ज्याचं म्हणजे आचरण कसं शास्त्रांच्या विधी-विधानानुसार त्याचं आचरण आणि पालन आहे. आणि जो जो शास्त्र वेदांचा अभ्यास केलेला आहे ज्यांना आणि जो वेदांना म्हणजे सगळ्यांना जाणतो म्हणजे ब्रह्माला जो जाणतो, अहम ब्रह्मास्मी म्हणजे असं शुद्ध आचरण असलेले. मग ते जे असतात ते सत्वगुणात स्थित असतात. मग सत्वगुणाचे मनुष्य काय करतात, तर पापकर्मांच्या फळांपासून ते अलिप्त असतात. कारण ते सगळ्या चांगल्या परोपकारीच कृती करत असतात. आणि जर ते अशा शुद्ध भक्ताच्या किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या संपर्कात आले, तर काय होतं ते शुद्ध सत्वगुणात जाऊ शकतात. मग पापाच्या अभावाच्या जाणीवेमुळे काय होतं, ते फक्त सुखी असतात. म्हणजे पापच नसतं, सगळ्या चांगल्या गोष्टीच करत असतात. मग वेदामध्ये काय म्हटलंय, की सत्वगुण म्हणजे काय अधिक ज्ञान आणि अधिक सुख. म्हणजे मग आता इथं अडचण काय आहे? मग आपण समजून घेऊया. सत्वगुणामध्ये जे स्थित झालेले असतात, त्या जीवांच्या मनात असं वाटतं म्हणजे असं त्यांच्या मनात सुरू असतं, की मीच अधिक ज्ञानी आहे किंवा इतरांपेक्षा श्रेष्ठ असा व्यक्ती म्हणजे मीच. मलाच सगळं काही समजतं. जे काही ज्ञान आहे ते मला आहे, असं त्याला थोडंसं वाटतं. म्हणजे त्या समजुतीमुळे काय होतं, तो सत्वगुणामध्ये सुद्धा बांधला जातो, बद्ध होतो. मग ह्याचं उदाहरण अजून एक घेऊया आपण, की जे वैज्ञानिक असतात म्हणजे किंवा सायंटिस्ट म्हणतो आपण तो किंवा तत्वज्ञानी म्हणजे उत्तम असे तत्ववेत्ते असतात म्हणजे असं मोठ्या पदावर कार्यरत असे म्हणजे क्षेत्रात असतात. मग हे काय असतात त्यांना आपल्या ज्ञानाचा फार अभिमान असतो आणि त्यांचं राहणीमान पण कसं असतं उच्च असतं. म्हणजे उच्च श्रेणीचं असं असतं. मग त्यांना त्यामुळं काय होतं, की त्यांची जी राहणीमानाची उच्च श्रेणी असते त्यामुळे ते खूप भौतिक सुख अनुभवत असतात आणि मग ते जे बद्ध जीवन आहे त्यांचं सत्वगुणातलं, तर त्या सुखाच्या भावनेमुळेच ते सत्वगुणात बद्ध होतात, की ते खुश असतात त्याच्यात. आणि त्यामुळे त्यांना अशी सत्वगुण कर्म करण्यात आकर्षण असतं आणि ते त्याच्यातच संतुष्ट असतात. म्हणजे काय, की त्यांना असं वाटत असतं म्हणजे, की म्हणजे हेच सगळ्यात चांगलं काम आहे आणि त्याचं त्यांना आकर्षण राहतं आणि असं जोपर्यंत कर्म करायचं त्यांना आकर्षण राहतं, त्यामुळं त्यांना काय होतं, ते आकर्षण असं राहत असल्यामुळं ते प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली आणि ज्या सत्वगुणाच्या प्रभावाखाली त्यातही म्हणजे ते कर्म करण्याचं जे त्यांना आकर्षण असतं ना, त्यामुळं त्यांना कुठलं ना कुठलं प्रकारचं शरीर धारण करावंच लागतं. म्हणजे ते प्रकृतीच्या गुणांच्या प्रभावाखालीच राहतात. त्यामुळे आणि जास्त करून सत्वगुणाच्या प्रभावाखाली. आणि त्यामुळे ते मनुष्य पुन्हा-पुन्हा सत्वगुणी मनुष्य एखादा किंवा पुन्हा एखादा तत्ववेत्ता, एखादा वैज्ञानिक, एखादा डॉक्टर म्हणजे असा पद्धतीचा बनून येत राहतो आणि पुन्हा-पुन्हा ह्या जन्म-मृत्यूच्या म्हणजे अशा चक्रामध्ये त्याला सतत यावं लागतं, भ्रमण करत राहतो. आणि मग त्याला हा जो मायाजनित मोह असतो ना, म्हणजे हे मायेचाच प्रभाव असतो ना, 3 गुण आणि त्यातही सत्वगुणाच्या प्रभावाखाली असतो. मग त्या मोहामुळे काय होतं, की त्याला हेच जीवन सुखकारक वाटत असतं. म्हणजे असं पद्धतीचं उच्च श्रेणीतलं आयुष्य आणि अशी बुद्धिमत्ता आणि त्याद्वारे मिळणारं ज्ञान आणि तो जो अहंकार, गर्व त्या ह्याच्यातच तो अल्पसंतुष्ट असतो आणि हेच कारण आहे, की सत्वगुण त्याला बांधतो. आणि त्यामुळे तो पुन्हा-पुन्हा अशाच पुन्हा जन्म घेऊन एखादा म्हणजे अ, म्हणजे अशा पद्धतीचा तत्ववेत्ता, डॉक्टर, सायंटिस्ट अशा उच्च म्हणजे विद्याविभूषित अशा पद्धतीचा बनून तो येत राहतो आणि पुन्हा-पुन्हा जन्म-मृत्यूच्या फेऱ्यात अडकून पडतो. मग आता हे झालं सत्वगुणी लोकांचं. मग आता आपण पुढे जाऊ. हां.
आता आपण पुढचा श्लोक बघूया. रजोरागात्मक रजोरागात्मकं विद्धि तृष्णासंगसमुद्भवम् तन्निबंधाति कौन्तेय कर्मसंगेन देहिनम्. हे कौन्तेय, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षामुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. आता चित्रात बघूया हा आपण. आता इथे पहा, म्हणजे जे रजोगुणी आहेत तर ते कसे आहेत पहा. तर इथं तो मनुष्य आहे तो वेगवेगळ्या म्हणजे अशा वासना किंवा अशा महत्वाकांक्षा तर ह्यांच्याशी निगडीत पाहतं वेगवेगळ्या आकर्षणांकडे खेचला कसा जातो. तर हे चित्रात दाखवले म्हणजे काय, की रजोगुणामध्ये ह्या वेगवेगळ्या ज्या इच्छा किंवा आकांक्षा किंवा ज्याला म्हणतो ना आपण ग्रीड किंवा इंग्लिशमध्ये किंवा स्वार्थ किंवा आपण काम म्हणतो, म्हणजे तीव्र इच्छा म्हणजे. तर त्यामुळे काय होतं, देहधारी जीव जो असतो म्हणजे जीवात्मा सकाम कर्म म्हणजे अ, फलप्राप्तीच्या इच्छेनंच तो प्रत्येक काम करतो. म्हणजे कुठलंही सकाम म्हणजे कुठल्या म्हणजे मला ह्याच्यात काय मिळणार आहे असं तो विचारेल. म्हणजे कुठलीही गोष्ट काय त्याचा लाभ होणार असेल तर तो ते करेल. म्हणजे अशीच कर्म सगळी त्याची असतात. म्हणजे फळप्राप्तीच्या किंवा फलप्राप्तीच्या इच्छेने त्याला म्हणायचं सकाम कर्म. मग त्यांच्याशी बांधला जातो. म्हणजे काय होतं, तर त्याला असणाऱ्या असंख्य वासना आहेत. त्याच्या इतक्या इच्छा, इतक्या म्हणजे महत्वाकांक्षा, अशा वासना, इच्छा असतात, की त्यामुळे काय होतं, की तो दिवस-रात्र म्हणजे ही त्याच्या वेगवेगळ्या इच्छा आणि त्या इंद्रिय तृप्ती करून घेण्यामागं म्हणजे इतका म्हणजे तो गुंतून पडतो किंवा ही भौतिक सुख उपभोग घेण्याच्या तीव्र आकांक्षा त्याच्यामध्ये म्हणजे हा रजोगुण म्हणजे तो जो असतो, तर त्या रजोगुणी व्यक्तीमध्ये असतात. त्यामुळे काय करतो, तो असा विचार करतो म्हणजे रजोगुणी मनुष्याला कसं असतं, उदाहरणार्थ की इंद्रिय तृप्तीसाठी त्याला समाज, देश, त्यानंतर ह्या सगळ्यांकडून म्हणजे कसं मान पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे असं वाटतं. म्हणजे ती प्राप्त करायची इच्छा असते. त्याला कसं वाटतं, मला छान सुंदर बायको हवी, मला छान गोंडस मुलं हवीत. मग असं घर छान हवं, छान माझं म्हणजे सुखाचं असं सगळं हवं. म्हणजे मस्त मोठी कार हवी माझ्याकडं. मग त्यासाठी मी दिवस-रात्र कष्ट करेन, भरपूर कष्ट घेईन आणि मग त्याच्या ज्या अशा इच्छा वेगवेगळ्या असतात ना, स्वप्न त्याच्या मागे तो धावत राहतो आणि हे सगळं रजोगुणामुळे घडतं. आणि हा मनुष्य काय करतो, ह्या गोष्टींच्या पाठीला लागलेला असतो सतत. त्या म्हणजे त्याच्या तर त्यामध्ये आणि म्हणजे तो गुरफटलेला असतो. त्यामुळे तो काय होत त्याला कठीण परिश्रम म्हणजे भरपूर दिवस-रात्र तो कष्ट करत असतो. असे करायला लागतात आणि मग काय होतं, तो कर्मावर आसक्त होतो म्हणून त्या कर्मामध्येच बांधला जातो, बद्ध होतो म्हणायचं. मग त्याला कसं वाटतं आपल्या पत्नीला, मुलाबाळांना किंवा आपण समाजात तसं आपली प्रतिष्ठा आहे. मग ते सगळं व्यवस्थित राखण्यासाठी किंवा आपल्या मुलाबाळांना, पत्नीला सुद्धा खूप संतुष्ट एकदम खुश ठेवलं पाहिजे. जगातली सगळी सुखं मला देता आली पाहिजेत. तसं म्हणजे थोडक्यात महत्वाकांक्षा आपण म्हणतो ना तशी. तर अशा पद्धतीचं त्याचं विचार असतात. त्यासाठी तो दिवस-रात्र कष्ट करतो आणि त्याला कर्म करावं लागतं. आणि मग हे सगळं जे जग म्हणजे आहे, तर आता आपण समजून घेऊया पहा. म्हणजे अशी जी आता विचारधारा आहे, ती आत्ताचं हे जे आपलं जे आधुनिक संस्कृती आहे, तर ही कशी रजोगुणाशी मध्ये प्रगत झाली पहा. पूर्वीच्या काळी काय होतं माहिती का, की सत्वगुणामध्ये प्रगत म्हणजे जी समाज व्यवस्था असायची ना, ती अत्यंत प्रगत मानली जायची. खरं तीच प्रगत असते. म्हणजे सत्वगुणातून सत्वगुणात गेलो, तर आपण अत्यंत म्हणजे काय म्हणतो पवित्र आहे किंवा मुक्तात्मे बनतो, हो की नाही? पण आत्ताची कशी सत्वगुणी मनुष्य म्हणजे जर सत्वगुणी मनुष्यांना मोक्षाची संधी नाही. आपण आता पाहिलं, की ते पुन्हा-पुन्हा त्यांच्या अल्पसंतुष्ट वृत्तीमुळे किंवा त्यांना तेच सुखकारक वाटल्यामुळं ते पुन्हा-पुन्हा म्हणजे त्या गुणात सुद्धा बांधले जातात आणि त्यांना जन्म-मृत्यूच्या फेऱ्यात यावं लागतं. म्हणजे काय त्यांना सुद्धा मोक्षाची जर संधी नसेल, तर ह्या रजोगुणात बद्ध झालेल्या लोकांविषयी काय बोलायला आपण हवंय का? म्हणजे पहा, म्हणजे काही बोलायलाच नको असं आहे, हो की नाही? म्हणजे काय, की रजोगुणी व्यक्ती हा सतत सकाम कर्म आणि त्याद्वारे म्हणजे जे काही त्याच्या असंख्य वासना, इच्छा आहेत, लोभ त्यामध्ये तो गुंतून पडलेला असतो आणि मग त्यामुळे काय होतं, तेव्हा पुन्हा-पुन्हा मनुष्य जन्मात तो येत राहतो आणि मग ती सगळी जी कर्म आहेत, त्यांच्याशी तो बांधला जात राहतो आणि अशा पद्धतीनं जन्म-मृत्यूच्या फेऱ्यात तो अडकून पडतो. म्हणजे ह्याच्यावरनं आपण काय समजून घ्यायचं, की रजोगुण जो आहे, तर तो कसा आहे, तर
तो आपल्याला कर्माशी बांधून ठेवतो आणि मग आत्ताच्या संस्कृतीमध्ये किंवा आत्ताच्या आधुनिक संस्कृतीमध्ये कशाचं प्रभुत्व म्हणजे रजोगुणात जास्त ती प्रगत झाली आहे पहा. मग त्यामुळे काय आहे पहा, आपण सगळेजण काहीतरी अपेक्षेनेच कार्य करत असतात किंवा अशा पद्धतीने म्हणजे प्रत्येक जण काहीतरी महत्वाकांक्षे पोटीच कार्य करताना आपण पाहतो पहा आजूबाजूला म्हणजे जवळ-जवळ ह्याचंच प्राबल्य जास्त आहे, की खरं तर म्हणजे ह्या आध्यात्मिक दृष्ट्या हे असायला नको हवे. म्हणजे पूर्वीच्या काळी सत्वगुणाचं सर्वात म्हणजे प्रगत अवस्था मानली जायची, की जी अध्यात्मशास्त्रीय दृष्ट्या बरोबर आहे. म्हणजे आपल्याला काय केलं पाहिजे, तर सत्वगुणात आपल्या कशी वृद्धी होईल हे प्रयत्न केले पाहिजेत. मग हा आपण फरक समजून घेतला पाहिजे. मग आता आपण म्हणजे हा सगळा अभ्यास का करतोय, तर हेच सगळं समजून घेणार आहोत. मग आता आपण पुढचा गुणाचा अभ्यास करूया. तमसत्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिः तन्निबंधानि भारत. हे भारता अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण म्हणजे सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत आणि हे बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. तर इथे जो तमोगुण आहे, तर तो कशापासून निर्माण होतो? तर अज्ञानापासून उत्पन्न होतं बरं का. म्हणजे तमोगुण म्हणजे काय असतं? सगळं काही अज्ञान असतं हे आपण समजून घेऊया. आणि मग असा जो तमोगुणी म्हणजे जीवात्मा असतो किंवा देहधारी जीव म्हटलंय, तर त्याला म्हणजे काय आहे तर प्रमाद, आळस आणि निद्रा हे त्याच्या तमोगुणाचे परिणाम असतात. त्यामुळे तो म्हणजे कसा होतो? त्या तमोगुणामध्ये बांधला जातो. मग आता हे कसं घडतं ते आपण समजून घेऊया. तर जो म्हणजे जो मनुष्य म्हणजे कसा असतो की सत्वगुणामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये ज्ञान येतं सत्वगुणामध्ये आणि त्यामुळं त्या ज्ञानाचा विकास झाल्यामुळं तो सगळा असं सारसार म्हणतो ना आपण जीवनातलं जे तत्व आहे ते जाणू शकतो. पण तमोगुण हा कसा गुण आहे माहितीये का? एक म्हणजे असा वेगळा गुण कसा आहे विपरीत आपण म्हणायचं तर तमोगुणामुळे जो प्रभावित झालेला मनुष्य असतो की नाही तर त्याचा प्रॉब्लेम म्हणजे त्याची अडचण काय असते तर तो कधी तथ्यच जाणू शकत नाही एखाद्या गोष्टीतलं. म्हणजे त्यामुळं काय होतं, त्याची प्रगती न होता अधोगतीच व्हायला लागते म्हणजे. आणि मग असा जो व्यक्ती असतो म्हणजे, तर तो कसा विचार करतो म्हणजे आपण उदाहरण घेऊ. तर आता प्रत्येकाला माहिती, की आपल्या आजोबांचा मृत्यू झालाय. आपला पण मृत्यू होणार आहे. हो की नाही? आपल्या शरीराला ह्या अवस्था आहे. आपला आत्मा जो आहे तो प्रत्येक वेळी काय करतो, शरीर जीर्ण झालं की एक शरीर टाकतो आणि दुसरं शरीर घेतो. मग आपल्याला जन्म देणारी जी मुलं आहेत, ती सुद्धा कधी ना कधी त्यांना पण मृत्यू येणार आहे. मग हे सगळं माहिती आहे आपल्याला, की मनुष्य मनुष्य कसा आहे मरते. पण मृत्यू निश्चित असून सुद्धा असे लोक काय करतात, मूर्खपणे धनसंचय करतात. आणि मग आपला जो सनातन आत्मा आहे, म्हणजे तोच खरं तर सनातन चिरंतन आहे. त्याची उपेक्षा करून ते रात्रंदिवस परिश्रम करत असतात. मग ह्यालाच म्हणायचं प्रमाद, बरं का? आणि अशा मूर्खपणामध्ये काय करतात, तर त्यांची कधी आध्यात्मिक प्रगती व्हावी असं त्यांना वाटतच नसतं. ते उत्सुकच नसतात. आणि मग असे लोक अत्यंत आळशी असतात किंवा त्यांना एखाद्याने आध्यात्मिक सत्संगासाठी निमंत्रण केलं, तर त्यांना बिलकुल त्याच्यामध्ये काहीही स्वारस्य नसतं. आणि असे जे तमोगुणी मनुष्य असतात, त्यांचं लक्षण काय? ते प्रमाणापेक्षा अधिक झोपतात. म्हणजे खरं तर आपल्याला 6 तास झोप पुरेशी असते. पण तमोगुणी मनुष्य काय करतो? दिवसातून 10 तास, 11 तास, 12 तास असं म्हणजे जेवढं काही त्याला झोपून घेता येईल, तेवढं तो झोपत असतो. आणि तो कसा असतो सदैव खिन्न. म्हणजे कसं, की निराशा किंवा म्हणजे सगळ्या मूर्खपणाच्या कृती, की ज्या समाजाला कधीही उपयोगी पडतील अशा नसतात आणि अज्ञानापोटी केलेल्या कृती असतात अशा. मग त्यामुळे काय होतं सदैव त्याला निराशा, खिन्नता, दुःख ह्याचा म्हणजे ह्यातूनच जावं लागतं किंवा ह्याचाच सामना करावा लागतो आणि मग काय होतं मादक पदार्थ किंवा व्यसनाधीनता किंवा झोपेच्या आहारी म्हणजे ही सगळी तमोगुणाच्या म्हणजे बद्ध झालेली मनुष्याची लक्षणं आहेत. मग आता आपण आता ह्याच्या पुढे काय घडतं हे समजून घेणार आहोत. हां.
सत्वं सुखे सन्नयति रजः कर्माणि भारत ज्ञानमावृत्य तु तमा प्रमादे सन्नयत्युता. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून त्याला प्रमादाशी व मूर्खपणाशी बांधतो. आता सत्वगुणी मनुष्य काय करतो, तर आपल्या कर्मानं किंवा जे काही त्याला समजलेलं असतं बुद्धीने, म्हणजे आपल्या तत्वज्ञान किंवा तात्विक अभ्यासानं तो संतुष्ट असतो बरं का. म्हणजे असा जो तत्वज्ञानी, वैज्ञानिक, शिक्षण तज्ञ म्हणजे अशा पदावर जे ज्ञान क्षेत्रामध्ये संलग्न असतात, तर ते त्यातच समाधानी असतात. मग रजोगुणी मनुष्यांचं कसं असतं, ते सकाम कर्म म्हणजे फळामध्ये त्यांना सकाम कर्माची जी फळं म्हणजे तर त्यामध्ये कसे असतात, ते संलग्न असतात. म्हणजे फळांच्या आसक्तीमध्ये ते बांधलेले असतात. मग आपल्याला शक्य असेल तितकं धनार्जन करून त्याचा सत्कार्यासाठी ते उपयोग करतात. म्हणजे कधी-कधी ते एखादं रुग्णालय बांधतील का, तर त्यांना कसं असतं समाजामध्ये मान हवा असतो, प्रतिष्ठा हवी असते. मग त्यापोटी ते काय करतात, त्या हेतूपोटी रुग्णालय बांधतील, धर्मार्थ संस्थांना दान करतील, एखादं म्हणजे अशी चांगली चांगली कामं करतील. म्हणजे पण ही रजोगुणी माणसाची लक्षणं. मग तमोगुणी मनुष्य काय करतो, त्याचं ज्ञान आच्छादितच असतं. म्हणजे या सगळ्या अशुद्धीच असतात त्याच्यावर. त्यामुळे काय होतं, जे तमोगुणाचं जे आच्छादन असतं त्याच्या म्हणजे ज्ञानावर, त्यामुळं तमोगुणाच्या प्रभावाखाली जे काही मनुष्य करतो ते कधीही त्याच्याही कल्याणासाठी नसतं आणि इतरांच्या पण कल्याणासाठी नसतं. म्हणजे सगळ्या मूर्खपणाच्या अशा कृती की ज्याच्यातून कोणाचंही कल्याण होणार नाही असा मनुष्य असतो तो तमोगुणी मनुष्य असतो. आता आपण पुढे जाऊ. हा, हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो, तर इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. मग काय होतं, जेव्हा रजोगुण प्रमुख होतो म्हणजे ह्याच्यातला प्रभावी होतो, तेव्हा तो काय करतो, सत्वगुण आणि तमोगुण यांचा पाडाव करतो. जेव्हा सत्वगुण प्रधान होतो तेव्हा काय तो काय करतो, रज आणि तम यांचा पाडाव करतो, म्हणजे त्यांच्यावर तो वर्चस्व प्रस्थापित करतो. मग तमोगुण जेव्हा प्रभावी होतो तेव्हा काय करतो, तो रज आणि सत्व यांचा पाडाव करतो. आणि मग ही सगळी स्पर्धा निरंतर सुरूच राहते. म्हणजे काय, सतत हे सुरूच राहतं चक्र असं. म्हणजे कुठला तरी एक गुण असतो तो वरचढ ठरतो, मग इतर गुण असतात ते म्हणजे दोन गुण असतात त्यांचा तो पाडाव करत असतो. असं घडतच राहतं. म्हणजे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा असते म्हणून म्हटले. मग ज्याला कृष्ण भावनेमध्ये उन्नत व्हायचंय, मग अशा व्यक्तीनं काय करायला हवं, तर आपण त्रिगुणांच्या पलीकडे जायला हवं, गुणातीत व्हायला हवं. मग हे जे आहे वेगवेगळे गुण सत्व रज तम, ह्यानुसार आपण वेगवेगळे व्यवहार किंवा भोजन हे सगळं जे करतो, तर ह्याचं सुद्धा वर्णन आता आपण अभ्यासणार आहोत बरं का. म्हणजे हे अगदी विस्तृतपणे पुढच्या अध्यायामध्ये आहे. म्हणजे तो कसा म्हणजे आहार घेतो, कसं कर्म करतो, त्याचा कसा व्यवहार असतो. तरी पण आपण आता थोडक्यात काय समजून घेऊया, की आपण जर म्हणजे मनात आणलं, तर आपण अभ्यासाने रजोगुण आणि तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुणामध्ये वृद्धी करू शकतो, किंवा रजोगुणाची वृद्धी करून आपण सत्व आणि तम यांचा पाडाव करू शकतो. असं होतच राहतं. म्हणजे मग हे म्हणजे किंवा तमोगुणाची वृद्धी झाली तर काय होईल, सत्व आणि रज यांचा पराजय होईल. मग हे जरी प्रकृतीचे असे गुण असले प्रभावी, तरी आपण काय केलं पाहिजे, तर हे सगळं समजून घेऊन दृढ निश्चयाने आपण सत्वगुणामध्ये कसे स्थित होऊ, म्हणजे कसं आपण सत्वगुणामध्ये म्हणजे स्थित होऊ शकतो ह्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि मग सत्वगुणामध्ये जेव्हा जाऊ, तेव्हा सत्वगुणाच्या पलीकडे जाऊन काय असतं, तर विशुद्ध सत्व म्हणतात किंवा शुद्ध सत्वगुण म्हणायचं त्याला. मग त्यामध्ये आपण स्थित होऊ शकतो. आणि ह्या विशुद्ध सत्वगुणालाच काय म्हणले, सत्वयुक्त जी अवस्था आहे त्याला म्हणायचं वसुदेव अवस्था. म्हणजे या अवस्थेमध्ये मनुष्य भगवंताविषयीच ज्ञान प्राप्त करू शकतो, किंवा भगवंतांच्या विषयी म्हणजे जे काही आपण दिव्य ज्ञान घेतोय, तर ह्या ज्ञानाची त्याला प्राप्ती होऊ शकते. आणि मग त्यामुळं आपल्याला काय समजतं, की ही जी विशिष्ट कार्य म्हणजे जी कर्म घडतात त्यामधून समजतं, की मनुष्य कोणत्या गुणामध्ये स्थित आहे. मग ह्यासाठी आपण काय करायला पाहिजे, गुणांच्या अतीत जाण्यासाठी किंवा कृष्ण भावनेमध्ये उन्नती करण्यासाठी काय केलं पाहिजे, गुणांच्या अतीत जाणं आवश्यक आहे. आणि ह्यासाठी ह्या सगळ्या गुणांचं ज्ञान आपण ग्रहण करून मग आपण सत्वगुणी कृती कशा करू शकू आणि त्यातून शुद्ध सत्वगुणात कसे जाऊ शकू, हे प्रयत्न केले पाहिजे. आता आपण पुढे जाऊ. हा, मग इथं आपण पाहिलं चित्रात, की आपण जे आता अभ्यासलं,
की सत्वगुण प्रभावी झाला तर तो इतर 2 गुणांच्यावर कसा म्हणजे वर्चस्व गाजवतो, किंवा तमगुण प्रभावी झाला तर तो इतर रज आणि सत्वावर कसा प्रभावी ठरतो, किंवा रजोगुण प्रभावी झाला तर तो तमो आणि सत्वगुणावर कसा प्रभावी, म्हणजे हे आपण जे म्हणतो ना, म्हणजे रस्सी खेच स्पर्धा, म्हणजे ती खेचण्याची टग ऑफ वॉर जे म्हणतो तर ती चालू राहते. म्हणजे हे सतत सुरूच राहतं. यासाठी काय करायला पाहिजे, आपण जेव्हा भगवंतांना शरण जातो आणि त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करायला लागतो, तर काय होतं, किंवा भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा आपण जप करू, भगवंतांना अर्पण केलेला आपण प्रसाद ग्रहण करू, किंवा आपण नवविधा भक्ती शिकलो ती जर आपण करायला सुरुवात केली, तर काय होईल, किंवा भगवद्गीता भागवतातल्या श्लोकांचा आपण म्हणजे त्यातले उपदेश आहेत तर ते समजून घेऊन त्याचं आचरण करायला सुरुवात केली, तर काय होईल, आपण भगवंतांचा संग करू एक प्रकारे, हो की नाही. आणि भक्तिमय सेवेद्वारे काय होईल, आपण ह्या 3 गुणांच्या बंधनातून हळूहळू मुक्त होत जाऊ आणि मग सत्वगुणामध्ये स्थित होऊ. सगळ्या चांगल्या म्हणजे कृती आपल्याकडून घडू लागतील, किंवा शुद्ध परोपकारी चांगल्या कृती, आणि मग त्यातून पुढे मग आपल्याला संधी काय मिळेल, तर आपण शुद्ध सत्वगुणामध्ये स्थित होऊ शकतो. मग हे प्रयत्न आपण केले पाहिजे. मग हा भाग इथे आपण समजून घेतला. आता पुढे जाऊ आपण. हा, जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात, तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. म्हणजे काय, की जेव्हा म्हणजे सत्वगुण जो आहे, तर त्यामुळे काय होतं, की सर्व द्वारे, आता किती द्वारे आहेत, तर आपल्याला 9 द्वारे आहेत आपल्या देहाला. कुठली, तर 2 डोळे आपले, त्यानंतर 2 कान आहेत आपल्याला, हो की नाही, 2 नाकपुड्या आहेत, तोंड आहे, किंवा आपली जी जननेंद्रिय किंवा आपलं गुदद्वार, तर अशी 9 द्वार आहेत. मग ही काय होतात, प्रत्येक द्वार सत्वगुणाच्या लक्षणाने प्रकाशित होतं. म्हणजे काय, सत्वगुणाची वाढ होते, म्हणजे काय होतं, तर मनुष्य जी काही गोष्ट आहे ती जशीच्या तशी योग्य स्थितीत पाहू शकतो, आणि ह्या सर्व गोष्टी योग्य रीतीने ऐकू शकतो, किंवा सर्व गोष्टींची रुची किंवा जी काही अनुभव आहे त्याचा, म्हणजे म्हणजे ती यथार्थ, म्हणजेच काय, की सत्य जो काही आहे, ते योग्य जे काही आहे, तर ते आपण यथार्थ रीतीने समजून घेऊ शकतो. म्हणजेच काय, मनुष्य काय होतो, अंतर्भूत म्हणजे असा पूर्ण सत्वगुणयुक्त होतो. आणि मग काय होतं, तर प्रत्येक इंद्रियामध्ये अशा पद्धतीने सुखाची वृद्धी होते. मग सत्वगुणाची हीच म्हणजे अवस्था आहे. म्हणजे जेव्हा प्रत्येक इंद्रिय कसं होतं, सुख म्हणजे त्याचं सुख वाढतं, आणि अशी जी नवद्वार आहेत ती काय होतात, प्रकाशित झाली की आपल्याला कानांनी जे योग्य आहे तेच कळतं. आपण जेव्हा एखाद्याचं बोलणं ऐकतो तेव्हा डोळ्यांनी जे योग्य आहे तेच आपल्याला समजू येतं, किंवा काय होतं, म्हणजे कुठल्याही इंद्रियाच्या म्हणजे जे काही कर्म आहे त्यानुसार जे काही म्हणजे सत्य आहे, किंवा जे यथार्थ किंवा जे योग्य आहे, तेच आपण योग्य रीतीने योग्य पद्धतीने समजून घेऊ शकतो प्रत्येक इंद्रियाद्वारे, आणि तेच आपल्याला समजतं. आणि असं जेव्हा अनुभव येतो तेव्हा ते म्हणजे काय असतं, सत्वगुणाचं प्रकटीकरण असतं. म्हणजे आधी आपण कसे असतो, तर मायेच्या 3 गुणांच्या आच्छादनाखाली असतो. मग रजोगुण तमोगुणामध्ये असतो तर त्या गुणानुसार असतो. पण जेव्हा सत्वगुणामध्ये असतो तेव्हा आपल्याला काय होतं, जे यथार्थ आहे किंवा जे योग्य आहे तेच आपण समजून घ्यायला लागतो. मग हे, आणि त्याद्वारे ही सगळी नवद्वार ज्ञानाने प्रकाशित होतात, आणि त्यामुळे आपल्याला हे सगळं नीट कळू लागतं, किंवा यथार्थ पद्धतीने योग्य जे जसं आहे स्थित, तर ते आपल्याला योग्य स्थितीत जे जसं आहे प्रत्येक गोष्ट ते आपल्याला समजू शकतात. मग हेच सत्वगुणामध्ये स्थित झाल्याचं लक्षण आहे. मग आता आपण पुढे जाऊ. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. मग काय होतं, आता रजोगुण वाढला तर काय होतं, की रजोगुणी मनुष्य प्राप्त स्थितीत कधीही संतुष्ट नसतो. त्याला काय वाटतं, हे आपलं जे आत्ताचं राहणीमान आहे, स्थान, ते उंचावण्यासाठी आपण सदैव असे प्रयत्न वेगवेगळे करतच राहूया, म्हणजे अशीच त्याची लालसा असते. त्यासाठी त्याला काय वाटतं, तर राहण्यासाठी आपल्याला घर बांधायचंय. मग त्याला ते वाटतं, असं घर माझं एकदम राजवाड्यासारखं असं मस्त छान बांधलं पाहिजे. त्यासाठी तो प्रयत्नांची पराकाष्ठा करतो. मग त्याला तीव्र इच्छा उत्पन्न होते अशी, की मग म्हणजे, आणि मग त्यानुसार तो काय करतो, अशा इंद्रिय तृप्ती म्हणजे त्याच्या ज्या सुरू असतात वेगवेगळ्या. मग आता कार मधली सगळ्यात महागडी कार जर मला येता आली तर, मग माझ्या घरात सगळ्या सोयी सुविधा अत्यंत चांगल्या मला करता आल्या तर, म्हणजे आपलं कुटुंब, मुलं बाळ, घर, पत्नी यांच्यात निरंतर राहून तो इंद्रिय तृप्ती करण्याच्या अशा वेगवेगळ्या इच्छांमध्ये सतत असतो, म्हणजे त्याला कधी अंतच नसतो.
म्हणजे शेवटच त्याचा होत नाही. आणि ही सगळी कशाची रजोगुणाची लक्षणं असतात आणि त्यामुळे तो सतत कामामध्ये त्या सगळ्या म्हणजे इच्छा असतात त्या पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करत राहतो. मग हे असा कोण असतो तो रजोगुणी व्यक्ती. मग आता आपण पुढे जाऊ. हां. हे गुरुनंदन, तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह प्रकट होतात. आता तमोगुणाची वृद्धी होते तेव्हा काय होतं? तर म्हणजे अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा, मोह हेच अनर्थ आहेत ह्याला म्हटले. तर ते काय आहेत? तर ते आपण समजून घ्या आणि ते प्रकट होतात. आता त्याचा अर्थ काय? तर पहा, जेव्हा जिथे प्रकाश नाही तिथे ज्ञानाचा अभावच असणार, हो की नाही? ज्ञान म्हणजे प्रकाश. आपण हा श्लोक ऐकतो ना, तमसो मा ज्योतिर्गमय. म्हणजे काय? तर जिथं ज्ञान आहे तिथं प्रकाश असतो. म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे म्हणजेच काय याचा अर्थ आपण अंधकाररूपी अज्ञानातून ज्ञानरूपी प्रकाशाकडे आपण म्हणजे गेलं पाहिजे. मग जेव्हा ज्ञानाचा अभाव असतो, तर तिथे काय असतो? प्रकाश नसतो. तमोगुणी मनुष्य कसा असतो? तो कुठल्याही शास्त्राच्या विधी-विधानांचं पालन करत नाही. तो कुठलेही म्हणजे अशा म्हणजे शास्त्र जरी त्याला माहीत असलं, तरी तो म्हणजे त्या नियमात तत्वांचं पालन करत नाही. आधी त्याला माहीतच नसतं, अज्ञानच असतं. पण जरी माहीत जरी असलं, म्हणजे सगळे असुर, दानव प्रवृत्तीचे लोक जरी त्यांना शास्त्रांची विधी-विधानं माहीत असली, तरी त्यांचा भगवंतावर विश्वास नसतो. त्यामुळे ते काय करत असतात, की त्यांना भगवंतांचं अस्तित्व किंवा ते सर्वोच्च ईश्वर आहेत, परमेश्वर आहेत म्हणजे असं त्यांना मान्यच नसतं. मग असेच हे असतात म्हणजे अज्ञानी लोक असतात आणि मग ते त्यामुळे काय करतात, ते सगळे आपल्या म्हणजे धर्मशास्त्रांच्या तत्वानुसार काही त्यांचं आचरण नसतं आणि मग आपल्या विकृत इच्छेनुसार अशी व्यर्थ कर्म की ज्याचा काही समाजाला किंवा त्यांच्या सुद्धा कल्याणासाठी उपयोग नसतो अशीच करत असतात. मग आणि तशाच त्यांच्या इच्छा असतात म्हणजे त्याच इच्छा त्यांच्यामध्ये बळावत असतात आणि मग असे जे असतात त्यांच्याकडे योग्य कार्यक्षमता जरी असली, तरी ते काय काहीच प्रयत्न करत नाहीत. मग ह्याला म्हणायचं मोह. आणि त्यांच्या ठिकाणी जरी चेतनाशक्ती म्हणजे जरी आत्मा आपला आहे आणि तो कसा आहे सनातन आहे आणि ती चेतना आहे म्हणजे जीवनशक्ती आहे. पण त्यांचं जीवन कसं असतं एवढं चेतना असून म्हणजे आपण भगवंतांचं एक स्फुल्लिंग आहोत आपला जो आत्मा आहे तो म्हणजे हो की नाही? जीवनशक्ती त्याच्या माध्यमातून कार्य करत असते. म्हणजे एक म्हणजे इतकं एक चित्कण आहे तो पण इतकं सगळं म्हणजे चेतना त्याच्यामध्ये म्हणजे चेतनाशक्ती किंवा चेतना आहे ती व्यापलेली. पण असं असून देखील त्याचं जीवन कसं असतं निष्क्रिय असतं एकदम. मग असे जे लोक असतात ना, तर त्यांच्यामध्ये काय असतं अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा, मोह हे सगळं प्रकट होतात. मग ही सगळी तमोगुणी मनुष्याची लक्षणं आहेत. मग आता आपण पुढे जाऊ. जेव्हा मनुष्याचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रहलोकांना प्राप्त होतो. मग आता सत्वगुण मनुष्यांचा जर मृत्यू झाला सत्वगुणामध्ये स्थित असलेल्या, तर त्यांना काय होतं? ब्रह्मलोक किंवा जनलोक इत्यादी सगळे उच्च लोक आहेत बरं का. तर तिथं की नाही आपल्या पृथ्वीपेक्षा अनेक पटींनी सुख आहेत. म्हणजे अनेक पटींनी अशी म्हणजे अत्यंत विलासी असे ते म्हणजे सुख असणारे लोक आहेत. तर त्या ठिकाणी दैवी सुख म्हणायचं त्याला. तर तिथं ते त्यांचा उपभोग घ्यायला तिथे ते त्यांना स्थान मिळतं मृत्यूनंतर म्हणजे इथे चित्रात दाखवलंय पहा. म्हणजे तर हे सगळे ऋषी मुनी म्हणजे हे जे चांगले म्हणजे आत्मे आहेत म्हणजे असे जे तर त्यांना अशा उच्चतर लोकांमध्ये महात्म्यांना स्थान मिळतं. मग इथे आपण म्हणजे काय समजून घ्यायचं की असे जे असतात म्हणजे तर ते कसे असतात म्हणजे सत्वगुणी जरी असतील ते तरी भौतिक जगातील तो सर्वात म्हणजे शुद्ध गुण आहे आणि त्यामुळे काय निरनिराळ्या प्रकारच्या जीवांसाठी निरनिराळ्या प्रकारचे ग्रहलोक आहेत. पण ज्यांचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो मग त्यांची काय असते महान भक्त आणि महर्षी निवास करत असलेल्या उच्चतर लोकांमध्ये उन्नती होते. म्हणजे अशा पद्धतीने त्यांना उच्च लोक मिळतात. म्हणून असं म्हटलंय उच्चतर पवित्र ग्रहलोकांना त्यांना स्थान मिळतं. म्हणजे जिथं महर्षी किंवा उच्चतर लोक असतात अशा ठिकाणी. असे जे असतात ते सत्वगुणी लोक असतात. आता आपण पुढे जाऊ. हां. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. आता काय होतं, की आता जेव्हा आत्म्याला म्हणजे काय होतं मनुष्य जन्म प्राप्त झाला, की त्याचं म्हणजे पुन्हा कधी अधःपतन होणारच नाही, असं वाटतं आपल्याला, हो की नाही? अशी बऱ्याच लोकांची धारणा असते. पण हे चुकीचं आहे बरं का. म्हणजे ही धारणाच मुळात चुकीची आहे. म्हणजे काय, की जर मनुष्यानं तमोगुण विकसित केला, तर मृत्यूनंतर त्याचं
पशुयोनीत अधःपतन होतं, म्हणजे तमोगुणाचं प्रमाण वाढलं तर. आणि पुन्हा मनुष्य जन्म प्राप्त करण्यासाठी त्याला हे जे उत्क्रांतीचे टप्पे आहेत ना, त्यासाठी स्वतःला उन्नत करायला लागतं. म्हणजेच काय, पशुयोनीमध्ये त्याचं पतन झालं, तर पुन्हा त्याला ते सर्व भोग योनीतून, म्हणजे अशा निम्न योनीतून ती आहे, म्हणजे भौतिक प्रकृतीच्या नियमानुसार जी काही ज्ञान उन्नत होऊन मग त्याला पुन्हा सगळ्यातून क्रॉस करून मनुष्य जन्म मिळेल. म्हणजे ह्यावर आपल्याला काय समजू येईल, तर मनुष्य जन्म किती दुर्मिळ आहे, त्याचं गांभीर्य किती आहे पहा, म्हणजे हे आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे मनुष्य जन्म सहजासहजी नाही मिळत. अनेक म्हणजे 84 लक्ष योनीतून आपण प्रवास केल्यानंतर पुन्हा जेव्हा मनुष्य जन्म आपल्याला मिळतो, तिथं जर आपण अशी कर्म काही केली, म्हणजे रजोगुणी, तमोगुणी जी काही, म्हणजे अशी वेगवेगळ्या ज्या गुणांच्या आपण प्रभावाखाली आहोत त्या, तर पुन्हा काय होतं, पुन्हा आपलं म्हणजे पतन होतं. आणि मग पुन्हा मनुष्य जन्म असा पुन्हा वेगवेगळ्या उत्क्रांती मार्गाने घेऊन स्वतःची उन्नती जेव्हा आपण करतो, तेव्हा आपल्याला मनुष्य जन्म मिळतो. म्हणजे किती गंभीर आहे हे सगळं. आणि आज आपल्याला कळलंय, म्हणजे आपण काय करायला पाहिजे, आपण सत्वगुणाचा विकास करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि मग काय, कसा विकास करू शकतो, तर सत्साद्वारे, म्हणजे भगवंतांचा संग किंवा भक्तांचा संग आपण म्हणतो ना, तिथे भगवंतांचे विचार चर्चिले जातात किंवा भगवंताविषयी, त्याला काय म्हणायचं, सत्चा संग. आणि मग भगवंतांच्या विषयी विचार म्हणजे काय, कृष्णांची कथा, लीला, भगवंतांचे उपदेश, हो ना, त्याविषयी चर्चा होते. किंवा नवविध भक्तीद्वारे वेगवेगळ्या प्रकारे भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा कशी करायची, हे आपण एखाद्या शुद्ध भक्ताच्या सानिध्यात आलो किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण समजून घेऊ शकतो, हो की नाही. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ज्ञान प्राप्त करायला लागलो तर आपण काय होईल, त्रिगुणातीत हो की नाही, कृष्ण भावनेमध्ये स्थित झालं पाहिजे. आणि मग असे जेव्हा हो, तेव्हा काय होईल, तर निश्चितच मग आपल्याला म्हणजे त्रिगुणातीत झाल्यानंतर भगवंतांची कृपा प्राप्त होईल किंवा भगवत धामाची. म्हणून मनुष्य जीवनाचं काय ध्येय असलं पाहिजे, की सत्वगुणाचा विकास करणं. आणि सत्वगुणातून शुद्ध सत्वगुणात मला कसं जाता येईल, आणि मग त्यामुळं काय होईल, की मग आपल्याला जीवनाचं ध्येय म्हणजे त्रिगुणातीत जाणं आणि त्यानंतर कृष्ण भावनेमध्ये दृढ होऊन भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवेत स्थित होणं, मुक्तात्मा बनणं, हे सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत, हो की नाही. ह्यासाठी सर्वात पहिला म्हणजे प्राथमिक पातळीचा टप्पा काय, आपण सत्वगुणामध्ये कसे स्थिर होऊ. आणि ह्यासाठी पुन्हा प्रयत्न, मग नाहीतर काय होईल, आपल्याला पुन्हा मनुष्य योनीच प्राप्त होईल, ही काही आपण खात्री देऊ शकत नाही इथे, हो की नाही. ह्या जन्मात आपण जे कर्म करू, ते जरी सत्वगुणी चांगल्या कृती असल्या, तरी पण आधीच्या जन्मात आपण काय केलंय आपल्याला माहिती नाही, पूर्वकर्म आपली कशी आहेत. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, की सत्वगुणामध्ये स्थिर होण्यासाठी आपण अशी कर्म करायचा प्रयत्न केला पाहिजे. आता मागची स्लाईड दाखवूया, आपण चित्रावरून थोडंसं समजावूया. 1-2 मिनिटंच. हां. मग इथे चित्रात पहा दाखवलंय. तर आता इथे चित्रामध्ये पहा, जो मनुष्य मांसाहार करतो, मग त्याला कुठला जन्म मिळतो? तर मांसाहारी पशूचा, म्हणजे वाघाचा जन्म मिळतो. मग जी स्त्री आहे ती कमीत कमी कपडे घालते, म्हणजे आपलं सगळं शरीर उघडच टाकते बरंचसं. मग तिला काय म्हणतो भगवंत, "तू आपलं झाडच हो, दिवस-रात्र उन्हा-पावसामध्ये आपलं तू म्हणजे म्हणजे सतत उघडाच राहा." अशा पद्धतीने मिळतं. मग जो अत्यंत आळशी असतो, असं झोपत असतो सारखा, तमो म्हणजे ते अस्वल आहे. मग त्याला म्हणजे कसं आळशी तमोगुणामध्ये स्थिर असतो, सतत झोपणारा प्रमाणापेक्षा जास्त. तसं तमोगुणाचं आपण लक्षण, मग त्याला कसं अस्वलाचं शरीर मिळतं. आणि मग जो अशा पद्धतीने वेगवेगळ्या अशा म्हणजे जी भौतिक सुख आहेत त्याच्या पाठीमागे लागले असतात, त्यातच हे असतात, मांसाहार, मद्यपान असं सगळं. तर त्याला कुठलं शरीर मिळतं? तर म्हणजे अशा पद्धतीने त्याला डुकराचं शरीर मिळतं. डुक्कर जसं चिखलात लोळत पडलेलं असतं, असं तर. आणि त्यातच आनंद मानत असतं ते. म्हणजे जे शरीर मिळतं त्यानुसार मनुष्याचे गुणकर्म, हो की नाही? मग तसं मनुष्याचं जे कर्म असतं त्यानुसार त्याचं पतन होतं. मग म्हणून आपण काय केलं पाहिजे? तर आपलं कर्म कसं सत्वगुणी बनण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. सत्वगुणी कर्म बनण्यासाठी आपण जेव्हा प्रयत्न करू, तेव्हा निश्चितच काय होईल, निदान आपण मनुष्य जन्मात तरी पुन्हा येऊ असं म्हणजे. आणि मग त्यानंतर पुन्हा आपण शुद्ध सत्वगुणात पुन्हा स्थिर होऊ, म्हणजे हे सगळं आपल्या हातात नाही. म्हणजे आपल्याला हे आकलन होणार नाही. मग यासाठी आपण काय केलं पाहिजे, की आपल्याला पुढच्या जन्मात काही मनुष्य जन्म प्राप्त होईल असं नाही.
पण आपण सगळ्या सत्वगुणी चांगल्या कृतीद्वारे हळूहळू शुद्ध सत्वगुणात कसे जाऊ, हे प्रयत्न आत्ता जो जन्म मिळालाय वर्तमान स्थितीत, मनुष्य जन्म हे म्हणजे फार मोठं भाग्य आहे ना. म्हणजे आपली काहीतरी पुण्य आपण कर्म केलेली आहेत म्हणून आपल्याला मनुष्य जन्म मिळाला, तो असा दुर्मिळ आहे. आणि मग इथे जर आपण सगळ्या सत्वगुणी कृती केल्या तर निश्चितच काय होईल, आपल्याला शुद्ध सत्वगुणामध्ये जाता येईल. मग जे काही आहे ते म्हणजे आपण असं म्हणतो ना, आजचा अभ्यास आपण आजच केला पाहिजे, किंवा आजचं जे काही असं म्हणजे म्हणतो आपण आजची कृती आज, म्हणजे जे काही ते ह्याच जन्मात आणि ह्याच वर्तमान स्थितीत आपण जर प्रयत्न केले तर निश्चितच आपल्याला म्हणजे सत्वगुणामध्ये अग्रेसिव्ह होता येईल, की सत्वगुणाची प्राप्ती करता येईल, की जो आपल्याला पुढचा टप्पा आहे की शुद्ध सत्वगुणामध्ये जाणं, हो की नाही. ह्यासाठी सत्वगुणात जाण्यासाठी काय करायचं, तर आपण प्रसादाचं ग्रहण करायचं, नवविध भक्ती करायची, भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जप सगळ्यात मोठा म्हणजे भाग यातला महत्वाचा भाग. आणि मग भगवद्गीतातील उपदेश, भागवतातील उपदेश, मग ह्याद्वारे काय होतं, तर आपली शुद्धी होत जाते आणि त्याद्वारे आपण भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे हळूहळू सत्वगुणामध्ये स्थित होऊ लागतो. म्हणून आपण आजपासून काय करायचं, या सगळ्या प्रक्रिया माझ्या होत आहेत की नाही त्याकडे लक्ष द्यायचं आणि तसे प्रयत्न करायचे. कर्मणा सुकृतस्याहु सात्विकं निर्मलं फलं रजस्तु फलं दुःख अज्ञानम तमसः फलम. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असून ते सत्वगुणी असल्याचं म्हटलं जातं. परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचं फळ मूर्खपणा तथा अज्ञान आहे. आता समजून घेऊ आपण की पुण्यकर्माचं फळ कसं असतं, शुद्ध असतं. म्हणजे काय, तर मोहातनं जे मुक्त असतात ते असे म्हणजे सुखी असतात खूप, आणि मग ते कसे असतात, तर त्याचं फळ शुद्ध असतं. म्हणजे असं म्हणजे तर ते असे म्हणजे कसे भक्तपरायण असतात, ते मंदिरामध्ये जातात, सगळ्या परोपकारी अशी कृती करत असतात, मग ते सत्वगुणी असतात. मग रजोगुणी असतात त्याचं फळ कसं असतं, तर ते कसे असतात रजोगुणी व्यक्ती, तर त्यांना अशा अपरिमित इच्छा असतात आणि वासना असतात, त्यामध्ये ते बांधलेले असतात. मग त्यामुळे काय होतं, त्यांनी किती पण कर्म केलं तरी ते दुःखकारकच ठरतं. म्हणजे त्यांच्या भौतिक ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्यासाठी ते सतत भौतिक सुखाच्या पाठी लागलेले असतात. त्यामुळे त्यांनी कोणतेही कर्म केलं तरी ते निष्फळच ठरतं आणि त्यांच्या वाटेला दुःखच येतं. म्हणजे उदाहरणार्थ काय आपण उदाहरण घेऊ, तर मनुष्याला गगनचुंबी एखादी मोठी इमारत बांधायची एखाद्याला, ते बांधून होण्यासाठी त्याला काय करावं लागतं, तर भरपूर कष्ट सोसायला लागतात. संपत्ती किंवा धनाचा साठा करायला लागतो, मग त्याचा पुरवठा करायला लागतो, मग त्यानंतर कठोर परिश्रम करून बांधकाम करणारे कर्मचारी, त्यासाठी लागणारी साधन सामुग्री, म्हणजे सगळे शारीरिक परिश्रम स्वतः देखील त्याला करायला लागतात आणि मग हे सगळं तो मिळवू शकतो. आणि अशा पद्धतीने हे दुःख असतंच. आणि म्हणून काय केलं पाहिजे आपण, तर म्हणजे रजोगुणाच्या प्रभावाखाली कुठलंही कर्म केलं तर ते निश्चित कसं असतं, दुःखदायक असतं. हा भाग आपण इथं समजून घेतला पाहिजे. आणि मग ते कसे असतात, त्यांना थोडंफार म्हणजे इतकं सगळं केल्यानंतर त्यांना थोडंफार असं वाटतं की म्हणजे तथाकथित सुख म्हणतो ना आपण, ते म्हणजे काय, की मानसिक सुख असतं त्याला थोडंसं असं, की हे माझं घर आहे, ही माझी संपत्ती आहे, ही माझी म्हणजे ही सगळी माझी प्रॉपर्टी, असं आपण म्हणतो की नाही, हा माझा पैसा आहे, हे सगळं असं त्याला वाटतं. पण हे खरं वास्तविक सुख आहे का, तर बिलकुल नाही. मग इथं मध्ये चित्र दाखवलं पहा, शहरी जीवन किंवा आता सगळीकडेच आपलं जे आपलं जे जीवन आहे ते कसं बनलंय आत्ताच्या आधुनिक संस्कृतीतलं, तर असं रजोगुणी बनलंय आणि त्यामुळे त्याचं फळ काय, दुःख आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग आता तमोगुणाचा मनुष्य कसा असतो पहा, तर तो अज्ञानीच असतो. म्हणजे त्यानं कुठलंही कर्म केलं तरी त्याची जे परिणाम असतात ते कशामध्ये असतात, वर्तमान दुःखामध्ये त्याची परिणती होत असते. म्हणजे तो नंतर ना तो पशुयोनीतच म्हणजे पतित होत असतो. अगदी 100% हे ठरलेलं असतं बरं का. म्हणजे मायेच्या प्रभावामुळं पशूंना काही कळत नाही बरं का. म्हणजे पशुजीवन कसं आहे, सदैव दुःख म्हणजे ह्या भोगयोनी आहेत निम्न स्तरातल्या. तिथे फक्त भोगता येतं कारण ह्यांना बुद्धी नसते. म्हणजे बुद्धीचा त्यांचा विकास पावलेला नसतो या निम्न योनीमध्ये, पशु किंवा त्या खालील अजून ज्या आहेत योनी. मग त्यामुळे कसं असतं, तर त्यांना फक्त तिथे येऊन ते दुःख म्हणजे जे काही पूर्वकर्मानुसार असेल त्यानुसार शरीर प्राप्ती ह्या सगळ्या म्हणजे जी शरीर आहेत त्यानुसार त्यांना ते जीवन आहे ते तिथे येऊन म्हणजे त्यांच्या कर्मानुसार ते शरीर मिळतं, ते जीवनामध्ये सुख दुःख भोगावं लागतं. आणि मग पशुयोनीत तर मग फक्त दुःखमयच असतं कारण ती भोगयोनी आहे. म्हणजे असं सगळं घडतं. मग निष्पाप प्राण्यांची सुद्धा हत्या असते, तर ती कोणामुळे आपण करतो, तर तमोगुणामुळे. तर तमोगुणामुळेच आपण करतो. म्हणजे काय, की आपण एखाद्या पशुची
हिंसा केली. म्हणजे पशुची हिंसा करणारा व्यक्ती जो मांसाहार करतो म्हणजे ती पशुची हिंसा करूनच त्याला ते मांसाहार खायला मिळाला, हो की नाही? मग त्याला हे समजतच नसतं किंवा तो जाणतच नाहीये, की आपण हत्या करीत असलेला हा जो पशु आहे, तो भविष्यामध्ये जेव्हा असा योग्य देह प्राप्त करेल, त्यायोगे तो काय करेल? माझी हत्याच करेल. हा प्रकृतीचा नियम आहे बरं का. कर्मफल सिद्धांत गरुड पुराणामध्ये दिलेत. तर त्यामध्ये हे खूप विश्लेषणात्मक आहे. म्हणजे काय, की मानव समाजामध्ये जर आता एखाद्याने दुसऱ्याची हत्या केली, तर त्याला आपण काय देतो? फाशीची शिक्षा किंवा असे दंडित करतात, हो की नाही? प्रत्येक राष्ट्र किंवा देश आहेत ते. मग भगवंतांनी ही सगळी सृष्टी निर्माण केली. मग इथे त्याचं नियंत्रण भगवंतांची जी मायाशक्ती तिच्याद्वारे असते. मग म्हणजे अप्रत्यक्षपणे भगवंतांच्या ती म्हणजे नियंत्रणाखाली. मायादेवीचं नियंत्रण कोण करतं? भगवंतांची जी म्हणजे शक्ती आहे, तर ती करत असते. म्हणजे ती अपराशक्ती म्हटले भगवंतांची कनिष्ठ शक्ती, जी बहिरंग शक्तीचा म्हणजे बहिरंग शक्तीच्या अधिपत्याखाली असते. मग असं जर असेल, तर हे सगळं काही अज्ञानामुळं म्हणजे हे तमोगुणाच्या प्रभावामुळं जे अज्ञान असतं, त्यामुळे हे काहीही जाणू शकत नाहीत. आणि मग आता आपण लक्षात घेऊया, की जर भगवंतांनीच हे सगळं निर्माण केलंय, म्हणजे हे सगळे सजीव प्राणी म्हणजे पुत्रासमान आहेत भगवंतांना, म्हणजे अगदी छोट्याशा मुंगीपासून सगळं. मग भगवंत अशा कोणाची हत्या कधीही सहन करत नाहीत. म्हणजे का? हे आपण का समजून घेतलं पाहिजे? तर मनुष्याला ह्याचं फळ भोगावंच लागतं आणि म्हणून आपण जर आपल्या म्हणजे आपण म्हणतो ना आपल्या बोली भाषेत जिभेचे चोचले म्हणजे आपण त्याला जिव्हा लोलले म्हणतो. म्हणजे जरा चांगल्या शब्दांमध्ये आपण म्हणायचं झालं तर. मग म्हणजे अशा गोष्टींसाठी आपण म्हणजे थोडक्यात आपली इंद्रिय तृप्तीच असते. पशुवध करून तो खाणं म्हणजे केवढं मोठं गाढ अज्ञान आहे, हो की नाही? आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून मनुष्याला पशुहत्या करायला बिलकुल म्हणजे आवश्यकता नाहीये. परमेश्वराने अत्यंत सुंदर गोष्टींचा, पदार्थांचा, फळफळावर, भाज्या यांचा पुरवठा केलाय. पण जो कोणी मांस भक्षण करतो, तो असा अज्ञानी आणि तमोगुणीच असतो तो. आणि मनुष्य म्हणजे असं जे मनुष्याचं जीवन आहे, ते कसं अंधकारमय. आणि मग आता आपण समजून घेऊ, की पशुवधामध्ये मग गोहत्या तर किती अधर्म होईल, हो की नाही? गाय आपल्याला दूध देऊन सगळ्या प्रकारची सुख देत असते. मग हे गोहत्या करणं म्हणजे तर म्हणजे अज्ञानमयच कर्म आहे. म्हणजे ह्याच्यावरून आपण काय शिकलो? तर हे सगळी अशा पद्धतीची अज्ञानी कर्म आणि मूर्खपणाच्या कृती म्हणजे तमोगुणी व्यक्ती करत असतो. मग आता हा भाग समजा मग इथं काय दाखवलंय? डेड एंड दाखवलंय म्हणजे जिन्याचा शेवट दाखवलाय म्हणजे त्या ह्याचा म्हणजे काय? तर आपलं पतन होतं म्हणजे इथून आपल्याला अज्ञानामुळं म्हणजे खालच्या योनीमध्ये म्हणजे आपण जसं कर्म करतो त्यानुसार आपल्याला आपलं अधःपतन होऊन स्थान मिळत जातं. हा भाग आपण इथे समजून घेतला. आता पुढे जाऊ. सत्वगुणांपासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद आणि मोह उत्पन्न होतो. म्हणजे काय? की सत्वगुणापासून काय मिळतं आपल्याला वास्तविक असं ज्ञान मिळतं. म्हणजे काय? की जेव्हा सत्वगुणाचा विकास होतो, तर तेव्हा काय होईल? सत्वगुणाचा जर विकास झाला, तर आपण योग्य पद्धतीनं ती गोष्ट किंवा ती वस्तू पाहू शकतो. म्हणजे यथार्थ रूप जसं जे आहे तसं. आणि मग ते जेव्हा पाहू शकू, तेव्हा काय होतं? तर आपल्याला ज्ञान मिळतं म्हणजे वास्तविक ज्ञान जे आपण आत्ताच पाहिलं ना श्लोक की आपली नवद्वार प्रकाशित होतात सत्वगुणामुळे आणि आपण यथार्थपणे ती गोष्ट पाहू शकतो. मग जर तमोगुण लोक कसे असतात तर ते म्हणजे ते असतात ते पशुवतच असतात थोडक्यात. आणि मग असे जे लोक असतात त्यांना कधीही कुठलीही वस्तू न यथार्थ रूपामध्ये म्हणजे जे वास्तविक रूप आहे ते तसं पाहता येत नाही. आणि मग त्यामुळे काय होतं त्यांच्या प्रभावामुळे ते जाणूच शकत नाही, की आपण प्राण्याची हत्या केली तर पुढील जन्मी आपण सुद्धा त्या पशुकडून मारले जाणार आहोत. म्हणजे हे काही तारतम्य असं जे असतं सारासार हा काही भाग नसतोच तमोगुणी लोकांमध्ये. मग त्यामुळे काय हे वास्तविक ज्ञानाचंच अभाव असतो म्हणजे शिक्षणच नसतं ते. आणि त्यामुळे काय होतं, की ते स्वैराचारी असतात किंवा कसलंही दायित्व म्हणजे घेण्याची क्षमता नसते. म्हणजे ज्याला दायित्वहीन म्हणतो आपण तसे असतात ते. मग असा जर स्वैराचार थांबवायचा असेल, तर आपल्याला काय करायला पाहिजे? तर सामान्य लोकांना सत्वगुणाचा विकास कसा करायचा हे आपण म्हणजे ह्याचं शिक्षण घ्यायला लागेल आणि द्यावं लागेल आपण स्वतः उन्नत होऊन. मग काय होईल? असे लोक जेव्हा यथार्थ ज्ञान म्हणजे जी सत्य स्थिती किंवा वास्तविक स्थिती समजून घेतील, तर त्यामुळे ते विवेकी बनतील, विचारी बनतील, चिंतन करतील.
आणि मग काय होईल, ते सुखी किंवा वैभवशाली होतील. म्हणजे खऱ्या अर्थाने जर बहुसंख्य समाज, लोक सुख समृद्ध आपल्याला व्हायचे असेल, तर काय केलं पाहिजे आपण? तर काही जे लोक आहेत, काही टक्के आपल्या समाजातल्या लोकांनी कृष्ण भावनेमध्ये आलं पाहिजे. कृष्ण भावनेचा विकास करून सत्वगुणात स्थित आपण जर झालो, तर जगभर संपूर्ण सुख समाधान नांदण्याची शक्यता आहे. का? तर जेव्हा असे काही टक्के लोक हे सगळं म्हणजे प्रयत्न करतील स्वतः कृष्ण भावनेमध्ये उन्नत होऊन, तेव्हा अशी जी आत्ताची आधुनिक संस्कृती आहे ती कशी आपल्या मनुष्यांच्या जीवनासाठी फारशी ती हितावह नाही असं म्हटलंय. आणि म्हणून आपण काय करायला पाहिजे, तर कृष्ण भावनेमध्ये उन्नत झालं पाहिजे आणि त्याद्वारे हे सगळं जग जे आहे ते रजो तमो गुणाच्या पूर्ण आहारी गेलेलं आहे. आणि मग ह्यासाठी इथं कधी मग असं जर रजो तमो गुण असेल तर इथे शांती समृद्धी असेल का? तर बिलकुल नाही, शक्यताच राहणार नाही म्हणजे असण्याची. मग रजोगुणातले लोक कसे असतात, लोभी असतात आणि त्यांच्या इंद्रिय तृप्तीला बिलकुल अंतच नसतो. आणि आपण पाहिलं की मनुष्याकडे जरी असं असलं, माझ्याकडे पुरेसे धन आहे, मग इंद्रिय तृप्ती करण्याची पुरेशी साधन आहे, तरी त्याला मग मनशांती किंवा सुखी नसतं. म्हणजे असा जो रजोगुणी मनुष्य आहे त्याला कधी मनशांती आणि सुखप्राप्तीची शक्यता तरी आहे का? तर बिलकुल नाही. आता आपण हे सगळं समजून घेतलं, हो की नाही? मग आपल्याला खरंच जर सुख मिळवायचं असेल, तर आपल्याला आपल्याकडचे पैसे भरपूर सारे धन आपल्याला मदत करू शकेल का? नाही. सहाय्य होईल का त्याचं? बिलकुल नाही. मग ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर कृष्ण भावनेमध्ये दृढ झालं पाहिजे. कृष्ण भावनेच्या अभ्यासाद्वारे आपण काय समजून घेतलं पाहिजे, तर मी सत्वगुणांपर्यंत कशी स्वतःची उन्नती करेन, मी सत्वगुण कसा प्राप्त करू शकेन. आणि मग त्यामुळं रजोगुणी मनुष्य असतो तो कसा असतो, तर तो मानसिक दृष्ट्या तर दुःखी असतो असं नाही बरं का, तर तो व्यवसाय पण कष्टप्रद असतो. का? तर आता मगाशी आपण पाहिलं, प्रतिष्ठा राखण्यासाठी तो पुरेसं धन त्याला मिळवण्यासाठी अनेक युक्त्या करतो, अनेक योजना त्याला करायला लागतात. म्हणजे आपण म्हणतो ना, लोकांना सगळ्या असं राखून, त्यांच्याशी संबंध राखून सगळे असं त्याला ठेवावं लागतं आणि त्यासाठी युक्त्या योजना करतो तो आणि मग त्याचं जीवन कष्टदायक बनतं. आणि मग तमोगुणांचं तर कसं असतं, ते मूर्ख म्हणजे ते लोक असतात ते मूर्खच म्हणजे अशा कृती करत असतात किंवा मूर्खपणाच्या कृतीमध्ये असतात सतत रममाण. आणि त्यामुळे त्यांच्या परिस्थितीमुळे ते निराश होतात आणि मग काय होतं, ते सगळं अज्ञानामुळेच कृती होत असतात आणि ते स्वतःच्या कल्याणार्थ पण नसतात आणि समाजाच्या पण. आणि मोह, प्रमाद, सगळं आळस असतं. मग ते नशा उत्पन्न करणारी व्यसनं यांचा आश्रय घेतात. अशा रीतीने काय होतं, त्यांचं अज्ञानात अजून पतन होत जातं आणि त्यांचं भविष्यकाळाचं जीवन कसं असतं, अंधकारमय असतं. इथे चित्रात दाखवले पहा, तमो सत्वगुणी व्यक्तीचा चेहरा कसा पहा, आनंदी सात्विक. तमोगुणी कसा आहे पहा आणि रजोगुणी मधला व्यक्ती कसा पहा. तर ह्याच्यावरून आपण समजून घेऊ. इथे पण चित्र आहे पहा, की सत्वगुणी व्यक्ती कसा आहे बघा, शांत आणि त्याचं चित्त कसं समाधानी आहे, आनंद आहे त्याच्या चेहऱ्यावर. तर मधला रजोगुणी व्यक्ती कसा आहे पहा आणि तमोगुणी व्यक्ती कसा आहे पहा. तर अशा पद्धतीने त्यांच्यामध्ये म्हणजे त्यांच्या गुणांनुसार त्यांची कर्म असतात. मग आता आपण पुढे जाऊ. ऊर्ध्व गच्छन्ति सत्त्वस्था, मध्ये तिष्ठन्ति राजसा, जगन्य गुणवृत्तिस्था, अधो गच्छन्ति तामसा. सत्वगुण मनुष्य कर्मशः ऊर्ध्वगतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकांमध्ये वास करतात आणि जे निंद तमोगुण स्थित आहेत त्यांचं नरक लोकात अधःपतन होतं. म्हणजे काय, की ज्यांचं जसं कर्म त्यांचे तशी त्यानुसार फळ असतात. मग आता पहा, कर्माचे परिणाम सांगितले होते. तर सर्व स्वर्गलोक किंवा उच्चतर लोक आहेत. तर इथे काय असतात, अत्यंत उन्नत म्हणजे आध्यात्मिक दृष्ट्या उन्नत जीव वास करतात. म्हणजे त्यांचे जी कर्म असतात त्यानुसार त्यांना हे उन्नत लोक मिळतात. मग ह्या इथे विविध लोक आहेत, म्हणजे सत्यलोक किंवा त्याला ब्रह्मलोक म्हणतात. हा अत्युच्च लोक बरं का, सगळ्यात वरचा लोक ब्रह्मलोक. मग वेगवेगळे जे जे हे ब्रह्मांडातले आदिजीव आहेत ते म्हणजे ब्रह्मदेव म्हणा, असे जे सगळे आहेत ते उच्च लोकात त्यांना स्थान आहे पहा. आणि मग अशा पद्धतीने उन्नत म्हणजे ज्यांचं जीवन असतं ते त्यांना कशामुळे प्राप्त होतं, तर सत्वगुणामुळे प्राप्त होतं. मग आता रजोगुण म्हणजे काय आहे, तर एक प्रकारचं मिश्रण आहे सत्वगुण आणि तमोगुण. म्हणजे तो मध्येच असतो सत्वगुण आणि तमोगुणाच्या. मग असा मनुष्य शुद्ध नसतो कधी. मग त्याचं काय होतं, तर तो पूर्णपणे रजोगुणामध्ये जर स्थित झाला तर तो पृथ्वीवर एखादा राजा, धनवान व्यक्ती, असा श्रीमंत व्यापारी, असा काहीतरी मनुष्य असा म्हणजे धनवान म्हणजे अशा पद्धतीत बनून येतो. आणि मग त्याचं जे गुणांचं मिश्रण आहे ना, त्याच्यात तमोगुणाचं पण म्हणजे संयोग झालेला असतो. म्हणजे त्यामुळे काय होतं, की त्यांची अधोगती पण होऊ शकते. मग पृथ्वीवर जो रजोगुणी किंवा तमोगुणी लोक हे जे काय असतात, ते काय करतात,
की अशा म्हणजे वेगवेगळ्या आपण आता पाहिलं हे आपण हे जे वेगवेगळी यंत्र आता हे विमान आहे किंवा असे वेगवेगळे उपग्रह आहेत, तर ह्याद्वारे आपण काय करतो तो उच्चतर लोकांमध्ये जाऊ शकत नाही म्हणजे. तर पण आपण हे रजोगुणात स्थित असलेले लोक काय करतात, तर अशा पद्धतीने म्हणजे उच्चतर लोकांमध्ये म्हणजे असं म्हणजे जाण्याचा असं ते प्रयत्न करतात. म्हणजे काय, की जे अशा कृती आहेत की ज्या फलदायी नाहीत म्हणजे तर उच्चतर लोकांमध्ये आपण आपल्या कर्मामुळेच जाऊ शकतो, हो की नाही? किंवा उच्च ग्रहावर काय आहे हे त्यांना कुतूहल असतं. पण आणि वेगवेगळी यंत्र उपग्रह यांच्याद्वारे ते अशा ठिकाणी जाऊन म्हणजे आपले ते अंतराळ मोहिमा वगैरे असतात, तर अशा पद्धतीने ते जाण्याचा प्रयत्न करतात. मग असे जे मनुष्य असतात ते कसे असतात, वेगवेगळ्या त्यांच्या इच्छा आकांक्षा वासना म्हणजे तीव्र इच्छा यामुळे असे प्रयत्न करतात. हे सगळे रजोगुणी लोक असतात. मग आता म्हणजे पुढे आपण आता समजून घेऊया की जो तमोगुण आहे तर त्याच्यामुळे त्याला काय म्हणले, जघन्य म्हटले. म्हणजे अत्यंत म्हणजे त्याचा जर वाढ झाली त्याच्यामध्ये तर अत्यंत त्याचे परिणाम घातक असतात. म्हणजे भौतिक प्रकृतीतला हा सगळ्यात कनिष्ठ गुण म्हणलाय म्हणून त्याला जघन्य म्हणतात. म्हणजे भयंकर घातक असा. मानव योनीमध्ये काय आहे, तर वेगवेगळे अशा अशा म्हणजे ज्या म्हणजे इतक्या योनी आहेत 84 लक्ष, तर त्यामध्ये तमोगुणाचा जो काही म्हणजे जो काही प्रभाव असतो त्यानुसार मनुष्याला ती अधम योनी म्हणजे अधम म्हणजे सगळ्यात खालची अशी योनी प्राप्त होते बरं का. म्हणजे तमसा ह्या शब्दाचाच अर्थ काय आहे, तर अशी योनी म्हणजे की जे उच्चतर गुणात कधीच प्रगती करत नाही म्हणजे आणि ते सतत निरंतर म्हणजे खालच्या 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 म्हणजे असं जे म्हणतो ना आपण निम्न गुणामध्ये सतत म्हणजे ज्यांचं अधपतन होत असतं, तर तमसा ह्या शब्दाचं म्हणजे हे अर्थ आहे. तर त्यामुळं त्यांचं भविष्य कसं असतं, अंधकारमय असतं. तमोगुणी आणि रजोगुणी मनुष्य असतात त्यांना सत्वगुणापर्यंत जर उन्नत होण्याची संधी असेल तर ती कोणती, तर ती कृष्ण भावना आहे. म्हणजे आपण हे समजून घेतलं पाहिजे की कृष्ण भावनेमध्ये कितीही म्हणजे आपली कर्म अशी रजोगुणी तमोगुणी झालेली असतील तरी जेव्हा असा एखादा व्यक्ती एखाद्या शुद्ध भक्तांच्या किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या म्हणजे संगतीत येतो किंवा त्याला त्याचा संग मिळतो, तेव्हा काय होतं, तो म्हणजे तो ज्ञानाद्वारे आपले उन्नती करून घेऊन ह्या गुणांच्या मधून म्हणजे रजोगुणातून सत्वामध्ये किंवा तमोगुणातून रजोगुणातून तो सत्वगुणामध्ये उन्नत होऊ शकतो. पण जो ह्या संधीचा लाभ घेत नाही तर तो काय होईल, निश्चितच ह्या कनिष्ठ गुणामध्येच राहील. हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून आपण प्रयत्न काय करायचे की सत्वगुणामध्ये आपण कसे जाऊ शकू हे प्रयत्न आपण करायचे. आणि आपल्याला प्रमाणित आध्यात्मिक गुरु किंवा शास्त्र हा संघ आता भगवद्गीता पण भगवद्गीता मिळालाय म्हणजेच हा आपल्यासाठी देवाने दिली सुसंधीच आहे हो. त्याचा आपण निश्चित आपण म्हणजे असं काय म्हणतो आपण संधीचं सोनं करणं किंवा सुसेचा योग्य तो लाभ आपण करून पाहिजे. आणि कृष्ण भावनेमध्ये आपण उन्नत झालं पाहिजे की जेणेकरून आपण शुद्ध सत्वगुणामध्ये स्थित होऊ आणि त्याद्वारे भगवंताची प्राप्त करू शकू. मग हा भाग आपण इथं समजून घ्यायचा. आता आपण पुढे जाऊया. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणांकेरच इतर कोणीही करता नाही आणि तो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. आता भगवंत काय म्हणतात की जो मनुष्य अशा पद्धतीने जाणतो की प्रकृतीच्या 3 गुणांखेरीज इतर कोणी करता नाही. म्हणजे काय, की तो जो कर्म करत असतो एखादा जीवात्मा जेव्हा भौतिक प्रकृतीच्या आधिपत्याखाली येतो किंवा त्याचा भौतिक प्रकृतीमध्ये जेव्हा प्रकृतीशी संग होतो, या भौतिक प्रकृतीमध्ये तो येतो, तेव्हा त्याला शरीर मिळतं. मग त्याला शरीर जे मिळतं त्यानुसार त्याची कर्म ठरतात. म्हणजे मग भौतिक प्रकृतीच्या जे गुण असतात तर त्या गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही. म्हणजे जेव्हा भौतिक प्रकृतीशी संग होतो जीवात्म्याचा, त्याला जे शरीर मिळतं त्यानुसार त्याला कर्म करावं लागतं. म्हणजे मग भौतिक प्रकृतीमध्ये हे 3 गुण असतात, हो की नाही? मग ह्या 3 गुणांच्या आधिपत्याखालीच त्याला कर्म करायला लागतं. म्हणजे करता कोण आहेत, तर तो जीवात्मा करता नाही तर हे प्रकृतीचे म्हणजे कोण आहेत, तर 3 गुण आहेत. तर
ह्यांच्याद्वारे ती कर्म घडत असतात. म्हणजे हा भाग आपण समजून घेतला पाहिजे अशा पद्धतीने. त्यांच्या प्रभावाखाली असतो. ज्या गुणाचं प्रभाव किंवा ज्या गुणाचं प्राबल्य आपण पाहिलं कधी-कधी सत्वगुण वरचढ ठरतो, कधी-कधी रजोगुण, तर कधी-कधी तमोगुण आणि तो इतर गुणांचा पाडाव करतो. मग त्यामुळं ज्या गुणाचा आपल्यावर प्रभाव जास्त किंवा म्हणजे ज्याचं आपल्यावरती म्हणजे वर्चस्व, त्यानुसार आपण त्या गुणांच्या प्रभावाखाली असतो आणि त्यानुसार आपली कर्म घडतात. म्हणजे कर्ता कोण आहेत, तर हे प्रकृतीचे 3 गुण आहेत. मग जो हे जाणतो किंवा जो हे योग्य रीतीने पाहतो, तो सर्व गुणांच्या पलीकडे असणारे कोण आहेत, तर भगवंत स्वतः. म्हणजे कोण, तर भगवान श्रीकृष्ण, ज्यांना आपण परमपुरुष म्हणतो. तर त्यांना तो जाणतो. म्हणजे ते कसे आहेत, त्यांनी हे सगळं निर्माण केलंय. पण ते कसे आहेत, ह्या गुणांच्या अतीत आहेत, ते परिपूर्ण आहेत आणि त्यांचं संपूर्ण शरीर आध्यात्मिक आहे, ते सर्वोच्च नियंत्रक आहेत आणि सर्व कारणांचे कारण आहेत. म्हणजे आपल्याला सुद्धा म्हणजे जे काही म्हणजे या गुणातीत घेऊन जाऊ शकतील किंवा मुक्ती देऊ शकतील असे कोण आहेत, भगवंत स्वतः आहेत. मग हे जेव्हा एखादा जाणतो, तेव्हा तो काय होतो, भगवंतांच्या आध्यात्मिक स्वभावाला म्हणजे भगवंतांची म्हणजे त्याला आध्यात्मिक स्वभावाची प्राप्ती होते. म्हणजेच काय, तो देखील ह्या भक्ती मार्गावर येऊन भगवंतांची स्वरूप स्थिती समजून घेतो, ओळखतो आणि भगवंतांची हे श्रेष्ठत्व समजून घेऊन भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी तो भक्तिमय प्रेममय सेवा करतो, भक्ती मार्गाचं आचरण करतो, कृष्ण भावनेमध्ये दृढ होतो. तेव्हा काय होतं, भगवंतांच्या आध्यात्मिक स्वभावाची त्याला प्राप्ती होते. म्हणजे भगवंतांसारखे सगळे दैविक गुण त्याच्यामध्ये म्हणजे जे असतात, म्हणजे गुणांनी आपण समान आहोत. तर भगवंतांचे सारखे जे दैवी गुण असतात, तर ते म्हणजे ते सगळे त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच तो शुद्ध सत्व गुणामध्ये सिद्ध होतो आणि मग असे कोण आहेत, भगवंत म्हणजे काय, विशुद्ध सत्व आहे, हो की नाही? म्हणजे त्याच्याही पलीकडे म्हणजे जे पूर्ण पवित्र असं जे आपण म्हणतो परम पवित्र असं म्हणतो भगवंतांना, ते भगवंत आहेत. मग त्यांची आपल्याला प्राप्ती होते. मग हा भाग आपण समजून घेतला. म्हणजे मग हे कोणामुळे, तर आध्यात्मिक गुरूंच्या सहाय्याने आपल्याला शक्य आहे का अशा दिव्य स्तराला पोहोचणं? कारण जीव का कधीही या विविध कर्मांचा करता नसतो. तर त्या विविध गुणांद्वारेच आपलं प्रत्येक कर्म हे होत असतं. म्हणून मग काय केलं पाहिजे आपण, तर ह्या श्रीकृष्णांना आपण शरण गेलं पाहिजे आणि तेव्हाच आपण भौतिक प्रकृतीच्या या कर्मातून मुक्त होऊ. आणि मग आपल्याला जेव्हा असं यथार्थ ज्ञान मिळेल, तेव्हा काय होईल, हे भौतिक प्रकृतीचा प्रभाव हळूहळू नष्ट होईल. म्हणजेच काय, जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म मृत्यू जरा व्याधी अशा 4 ज्या समस्या आहेत, त्या यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. म्हणजे काय, की मनुष्य या वर्तमान शरीरात असून सुद्धा काय असतो, तर दिव्य अशा कृष्ण भावनेमध्ये कसा स्थित होतो, तर याचं वर्णन आहे बरं का ह्या श्लोकामध्ये थोडक्यात. म्हणजे आता देहधारी आपण असतो म्हणजे काय, तर आपण भौतिक देहामध्ये बद्ध असतो जीवात्मा म्हणून. मग जेव्हा आपण आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगती करतो, म्हणजे हे सगळं गुणांविषयी ज्ञान आपण घेतलं आणि असं आध्यात्मिक ज्ञानामध्ये आपण समजून घेऊन प्रगती केली, म्हणजे जे ज्ञान ग्रहण केलं, तर काय होतं, आपण ह्या भौतिक भौतिक प्रकृतीच्या गुणांपासून हे ज्ञान घेतल्यामुळं आपण हे सगळं ज्ञान प्राप्त झाल्यामुळं म्हणजे त्या भौतिक प्रकृतीचे जे 3 गुण आहेत, त्यातून कसं आपण प्रभावातून मुक्त होऊ असे प्रयत्न करतो आणि जेव्हा असे प्रयत्न करतो, तेव्हा वर्तमान देहात जरी आपण असलो, तरी आध्यात्मिक सुखाचा आपण अत्यंत असा चांगला असा म्हणजे जे आध्यात्मिक सुख आहे त्याचा अनुभव घेऊ शकतो. कारण काय होतं आपलं, मग जन्म मृत्यू जरा व्याधी हे जे आहेत, तर ह्यांच्या म्हणजे ह्या समस्या आहेत, तर ह्या दुःखातून किंवा ह्या जीवनातल्या आपल्या समस्या आहेत मानवी जीवनात, ह्यातून आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल, तर आपण काय केलं पाहिजे, तर कृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा केली पाहिजे आणि सेवेद्वारे आपण काय होऊ, ह्या वर्तमान जीवनात असून देखील आपण ह्या प्रकृतीच्या 3 गुणांच्या बंधनातून आणि मुक्त होऊ. म्हणजे त्या सगळ्या दुःखातून म्हणजे ह्या ज्या समस्या आहेत त्या आपल्या संपतील, हो की नाही? आणि मग या गुणाच्या बंधनातून आपण जर मुक्त झालो, तर आपण गुणातीत होऊ. म्हणजे आपण गुण म्हणजे दोरा असं म्हटलं, याचा अर्थ आहे आपण म्हणजे या ज्याचे हात पाय ते चित्रात दाखवले अशा पद्धतीने गुणांनी बांधलेले आहेत, म्हणजे या बेड्यामध्ये गुणांच्या चक्रून ठेवलेले आहेत. त्यांना कोण मुक्त करू शकतो, एखादा
म्हणजे बद्ध जीव जो स्वतः बांधलेला आहे तो मुक्त करेल का? बिलकुल नाही. म्हणजे कोण? भगवंत, की जे मुक्तात्मा आहेत, त्या गुणांच्या पलीकडे आहेत म्हणजे सगळ्या. तर असा मुक्तात्माच आपल्याला म्हणजे मुक्त करू शकतो. मग असे भगवंत आहेत आणि किंवा भगवंतांचे प्रामाणिक प्रतिनिधी किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरु त्यांना म्हणतात. तर ते असतात. मग ते आपल्याला योग्य ज्ञानाद्वारे, योग्य उपदेशाद्वारे भगवंतांची भक्तिमय, प्रेममय कशी सेवा करायची याचं ज्ञान देतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली शास्त्रांच्या विधिविधानांचं पालन, अभ्यास अशा पद्धतीने आणि आपण अभ्यासला वेगवेगळ्या वैदिक साधना अशा पद्धतीने आपण करून किंवा नवविधा भक्ती करून निश्चितपणे काय करू शकतो? गुरूंची सेवा करून त्यांची कृपेस प्राप्त होऊ शकतो आणि ज्ञान अर्जित करून अशा पद्धतीचं हे जसं गुणांचं आपण ज्ञान अर्जित केलं असं वेगवेगळं ज्ञान हे तत्वज्ञान आहे हो की नाही वेदांमधलं सगळं. तर असं तार्किक ज्ञान सुद्धा आपण सगळं बुद्धीच्या द्वारे प्राप्त करून घेऊन गुरुकृपेस प्राप्त होऊ शकतो आणि जर आपण त्याचं आचरण केलं त्यानुसार गुरूंच्या मार्गदर्शनानुसार तर काय होईल? आपण गुणातीत होऊ आणि अशा पद्धतीने मग मुक्तात्मा होऊन अमृताचा उपभोग घेऊ शकतो. म्हणजेच काय? अशा पद्धतीने भक्तिमय सेवेद्वारे आपण भगवत धामाची प्राप्ती करून तिथं जे म्हणजे जो दिव्य आनंद आहे त्याचा आपण उपभोग घेऊ शकतो की ज्याची तुलना अमृताशी केली म्हणजे अमृतासारखाच आहे ना ते सगळं असं दिव्य आध्यात्मिक जीवन त्या स्तरावर आपण दिव्य स्तरावर स्थित होणं आणि भगवत धामामध्ये आपल्याला प्रवेश मिळणं. मग अशा पद्धतीने आपण अशा अमृताचा उपभोग घेऊ शकतो. अर्जुनाने विचारले, हे प्रभू, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो? त्याचे आचरण कसे असते? प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? आता इकडे अर्जुनाने हा प्रश्न विचारलाय, की जो त्रिगुणांच्या अतीत असतो, मग त्याला कसं आपण ओळखायचं? असं त्याला प्रश्न पडलाय म्हणजे. म्हणजे जो असा स्वेच्छाधारी असतो म्हणजे तो का नियमाचारी म्हणजे काय तो स्वेच्छेने वागतो का शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करतो? म्हणजे मग हे सगळं अर्जुनाला असे प्रश्न पडले म्हणजे तर ते प्रश्न जे आहेत तर त्याचं उत्तर आता भगवंत देतात. मग हे फार महत्वपूर्ण प्रश्न आहेत बरं का. म्हणजे ह्याद्वारे आपण सुद्धा आता समजून घेणार आहोत की कशा पद्धतीनं म्हणजे असा व्यक्ती असतो. मग आता तो आणि तो गुणांच्या पलीकडे कसा जाऊ शकतो. आता आपण पुढे बघूया. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्रा, जो प्रकाश, आसक्ती, मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करत नाही, तो त्रिगुणांच्या प्रभावामध्ये अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन तथा दिव्य राहतो. तो आत्मस्थित आहे आणि सुख दुःखाला सारखेच मानतो. जो माती, दगड, सोन्यामध्ये समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याविषयी समभाव राखतो बरं का. धीर आहे आणि जो स्तुती तथा निंदा, मान तथा अपमान याकडे समभावाने पाहतो, तो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केलाय त्या मनुष्याला काय म्हणायचं? गुणातीत असं म्हटलं जातं. मग आता आपण हे सगळं समजून घेऊया. हे वाचल्यावर आपल्याला खूप भयंकर अवघड वाटलं असेल, बिलकुल नाही. आपण छान पद्धतीने समजून घ्यायचा प्रयत्न करूया आणि भगवंत आपल्याला निश्चित हे सगळं असं अगदी छान त्यांनी उकल करून सांगितले. ते काय सांगतात ते समजून घेऊया. मग आता जे 3 वेगवेगळे प्रश्न अर्जुनाने विचारले त्याची उत्तरं पहा म्हणजे कसं. तर जेव्हा आपल्याला भगवंत आता काय सांगतात, की दिव्यावस्थेत स्थित जेव्हा मनुष्य होतो, तेव्हा त्याच्यात द्वेष भावना नसते. म्हणजे जी कृष्ण भावना आहे ती कशी आहे दिव्य अवस्था आहे, परमोच्च अशी अवस्था आहे. तर जेव्हा कृष्ण भावनेमध्ये असा दृढ असतो व्यक्ती, तो भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करत असतो आणि प्रत्येकाच्या देहामध्ये तो भगवंतांना पाहत असतो. हो की नाही? मग त्यामुळे त्याच्या मनात द्वेष नसतो, काही कुठली स्वार्थ, इच्छा, लालसा नसते आणि भौतिक देहानं बद्ध झालेला जीव कसा या भौतिक देहातच असतो, जगत असतो. तेव्हा त्याला काय असतं, तो ह्या 3 गुणांच्या नियंत्रणाखाली असल्यामुळं त्याला म्हणजे हे सगळं असे इच्छा किंवा इंद्रिय तृप्तीचे म्हणजे गोष्टींमध्ये तो सतत लिप्त असतो. मग हे आपण समजून घेऊया. मग तो जेव्हा देहाच्या बाहेर जातो, तेव्हा काय होतं, प्राकृतिक गुणांच्या ह्या प्रभावातून तो मुक्त होतो. आणि मग देहबद्ध असेपर्यंत म्हणजे त्यामुळे त्यांना कसं असलं पाहिजे तर उदासीन असलं पाहिजे. म्हणजे काय की आपल्याला देहात्मबुद्धीचं ह्या विस्मरण होण्यासाठी काय केलं पाहिजे? मग भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये आपण सतत म्हणजे संलग्न व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. जोपर्यंत आपल्याला ही देहात्मबुद्धी आहे की मी म्हणजे शरीर आहे आणि असं वाटतं आपल्याला म्हणजे कर्ता शरीर आहे पण असं आहे का? तर नाहीये. म्हणजे आपण कोण आहोत? शरीर नसून आत्मा आहोत. मग हे जेव्हा कळतं म्हणजे आपण देहात्म बुद्धीच्या
म्हणजे जाणीवेच्या पलीकडे जातो. तेव्हा मग आपण काय करतो, श्रीकृष्णांच्या ठायी स्वतःला अर्पण करतो. म्हणजे त्यांचं म्हणजे भगवंत कर्ता आहेत आणि आपण कर्ता नसून भगवंत आपले स्वामी आहेत आणि आपण त्यांचे नित्य दास आहोत आणि मी म्हणजे शरीर नसून आत्मा आहे आणि मी भगवंताचा जीवात्मक अंश आहे, नित्य दास आहे. हे जेव्हा आपल्याला समजतं, तेव्हा आपण त्यांना शरण जातो आणि मग आपण काय करतो, श्रीकृष्णांच्या ठायी स्वतःला अर्पण करतो. तेव्हाच आपल्या इंद्रियांची तृप्ती हळू थांबते आणि मग काय होतं, हळू आपल्याला ह्या देहाची सुद्धा आवश्यकता वाटत नाही. म्हणजे देहाच्या आदेशाचे किंवा देहातले जे इंद्रिय आहेत त्यांच्या आदेशाचे इच्छांचं आपल्याला पालन करायची आवश्यकताच नाही वाटत. आपण काय करतो, आपली मन, बुद्धी, इंद्रिय सगळं भगवंतांच्या चरणी ठायी युक्त करतो आणि मग अशा क्रियांपासून आपला आत्मा कसा होतो, एकदम अलिप्त राहतो आणि मग त्यामुळं काय होतो, प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावापासून तो अशा दिव्यावस्थेमध्ये स्थित असल्यामुळं आपोआपच मुक्त असतो. मग असा जो व्यक्ती आहे, तर तो भौतिक गोष्टीत आसक्ती म्हणजे जे असतात, तर त्याचा म्हणजे ज्या आसक्ती असलेल्या मनुष्यावर कसा परिणाम होतो बघा आपल्यावर, की म्हणजे आता आपलं स्वतःचं उदाहरण घेऊ, की आपल्याला कोणी मान अपमान म्हणजे असा प्रयत्न केला आपल्याशी वागण्याचा, कोणी मान दिला, कोणी अपमान, तर आपल्यावर परिणाम होतो की नाही. आपण भौतिक आसक्ती किंवा या भौतिक व्यवहारातल्या गोष्टींशी संबंधित आपण ह्या 3 गुणांच्या प्रभावाखाली असतो. पण दिव्यावस्थेत असा जो स्थित असतो त्याला बिलकुल मान अपमानाचा परिणाम होत नाही. म्हणजे तो काय करतो, नेहमी कृष्ण भावनेमध्ये कृष्णांच्या संतुष्टीसाठी कर्म करतो. मग इतर कोणी मला मान देतो किंवा माझा कोणी अपमान करतो, बिलकुल नाही. कारण हा देहच कसा आहे, भगवंतांनी दिलेला आहे आणि भगवंतांच्या संतुष्टीसाठी ते कार्य करत असतात. त्यामुळे कृष्ण भावनाभावित कर्म ज्या काही अनुकूल गोष्टी आहेत त्याचाच तो स्वीकार करतो. अन्यथा त्याला कुठलीही गोष्ट म्हणजे अगदी सोनं द्या, नाहीतर दगड द्या, नाहीतर काहीही द्या, त्याला सगळं काही समानच वाटतं. म्हणजे सोनं पण दगडाप्रमाणे वाटतं आणि दगड ही दगड, म्हणजे त्याच्यात त्याला काहीही फरक नाही. आपलं कसं होईल, आपण सोनं आणि दगड यामध्ये फरक करतो की नाही. मग हे कशामुळे असतं, आपण देहात्म बुद्धीमध्ये असतो म्हणून असतं. मग असा जो असतो कृष्ण भावना कर्म करणार, तर तो सगळ्यांना आपला मित्र समजतो. म्हणजे कुणाचाही म्हणजे एखाद्या शत्रूचा सुद्धा तो द्वेष करत नाही. उलट तो सगळ्यांना समभावाने पाहतो आणि एकाच स्तरावर काय पाहतो, सगळ्यांच्या हृदयात श्रीकृष्ण आहेत. मग त्या परमात्म्याला तो पाहत असतो प्रत्येकाच्या हृदयामध्ये. वेगवेगळं शरीर, योनी ह्याच्यामध्ये तो फरक करत नाही, की हा कुत्रा आहे, हा मंदिर आहे, किंवा हा माझा शत्रू आहे, हा माझा मित्र आहे आपल्या तर प्रत्येकातल्या हृदयस्थ परमात्म्याला तो पाहत असतो आणि म्हणून समभावाने पाहतो. म्हणून काय होतो, की तो कुठल्याही म्हणजे असे क्षणिक जे उत्पात होतात, उलथापालथ समाजामध्ये होते असं, तर हे सगळं तो समजत असतो. त्यांचं स्वरूप त्याला सगळं कळत असतं. पण तो कधीही कुठल्याही सामाजिक, राजकीय अशा विषयामध्ये सुद्धा भाग घेत नाही किंवा त्याचा परिणामही त्याच्यावर होत नाही. मग असा जो असतो मनुष्य, तो स्वतःच्या स्वार्थासाठी बिलकुल कुठलंही कर्म करत नाही आणि तो कृष्णांच्या संतुष्टीसाठी सगळं काही करतो. म्हणजे स्वतःसाठी काही करतच नाही. मग असा जो असतो त्याचं आचरणामुळे तो काय होतो, की मध्ये ते स्थित आहेत. म्हणजे जो पर्यंत आहे ते म्हणजे नारद मुनी आहेत. म्हणजे ते असे अशा पद्धतीचे म्हणजे उच्च कोटीचे भगवंतांचे भक्त आहेत आणि अनेक म्हणजे प्रल्हाद महाराज आहेत, ध्रुव महाराज आहेत किंवा अनेक जणांचे ते गुरु आहेत आणि भगवंतांच्या संतुष्टीसाठी भगवंतांची भक्ती म्हणजे सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याची आणि म्हणजे भगवंतांच्या भक्ती म्हणजे प्रेममय सेवा कशी करायची ह्याचं सगळ्यांना मार्गदर्शन करण्याचं त्यांनी म्हणजे त्यांचं प्रत्येक कर्म आहे आणि ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी ते कर्म करतात. आता आपण पुढे बघूया. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्ण त्या भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तरापर्यंत उन्नत होतो. मग जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णपणे भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये भगवंतांच्या म्हणजे स्थित होतो किंवा संलग्न होतो, तो त्रिगुणांच्या पलीकडे जाऊन ब्रह्मस्तरावर म्हणजे काय, गुणातीत झाला. म्हणजे तो काय होतो, ब्रह्मस्तर म्हणजे भक्तीतला ब्रह्मस्तर म्हणजे काय, त्या दिव्य स्तरावर जेव्हा उन्नत होतो एखादी व्यक्ती, तेव्हा भक्ती मार्गामध्ये सुद्धा म्हणजे हे स्तर आहेत वेगवेगळे. त्याला काय म्हणायचं, ब्रह्मस्तरावर उन्नत झालाय असं म्हणतात. म्हणजेच काय, तो मुक्तात्मा म्हणतो, तो योगीजन म्हणतो. या 3 गुणांच्या पलीकडे जातो आणि मग अशा पद्धतीनं श्रीकृष्ण किंवा त्यांच्या सेवेमध्ये हा जो मनुष्य संलग्न असतो,
तो कसा असतो पूर्णपणे कृष्ण भावनामयच असतो म्हणजे. आणि मग असा जो असतो तो काय म्हणतो की म्हणजे म्हणजे जे काही आहे ते भगवंतांच्या कृपेने त्याला प्राप्त झालंय किंवा जे काही आहे ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी तो कर्म करण्यामध्ये म्हणजे स्वतःचं समाधान किंवा आनंद मानत असतो आणि त्या सेवामध्ये तो म्हणजे सतत रममाण असतो. म्हणजे आता जसं भगवंत काय म्हणतात, की एखादा व्यक्ती जेव्हा श्रीकृष्णांना तत्काळ शरण जातो, तेव्हा प्रकृतीच्या ह्या 3 गुणांच्या प्रभावातून मुक्त होतो. आणि आपलं म्हणजे जीवनाचं उद्दिष्ट काय तर भगवंतांची प्राप्ती करणे. म्हणजे कृष्ण भावनेतली म्हणजे परमोच्च संसिद्धी काय तर श्रीकृष्णांशी आपण अशा पद्धतीने एकरूप होणे, समानता प्राप्त करणे. मग हे जेव्हा होतं, तेव्हा काय होतं म्हणजे जसं सोनं आणि सोन्याच्या खाणी सोनं म्हणजे ह्यामध्ये समानता आहे, हो की नाही? म्हणजे त्यामध्ये गुण सोन्याचाच असतो. म्हणजे आपण गुणांनी समान भगवंतांशी आपण एकरूप होणं. मग आपण भगवंतांचे जीवात्मक अंश आहोत. म्हणून आपण भगवंतांचे सारखे गुणांनी समान होऊ शकतो भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे. आणि अशा पद्धतीने आध्यात्मिक स्वरूप स्थितीत आपण गुणात्मक सोन्यासारखं भगवंतांशी म्हणजे श्रीकृष्णांप्रमाणेच असतो. आणि मग तशी आपण भक्ती योगाचं आचरण करून आपण भगवंतांची म्हणजे आपण एकरूपता प्राप्त करू शकतो. म्हणजे काय? भगवंत भक्त यांच्यामध्ये परस्परांचं म्हणजे प्रेमाचं जे आदान-प्रदान होतं भक्ती मार्गावर. मग ह्यासाठी काय पाहिजे? की भगवंत आणि जीव ह्यांच्यामध्ये फरक पाहिजे. मग तो आहे, हो की नाही? आपण कोण आहोत? तर आपण भगवंतांचे नित्य दास किंवा आणि भगवंत स्वामी आहेत. आपण गुणांनी समान एक स्फुल्लिंग आहोत आणि भगवंत कोण आहेत? तर आपले स्वामी आहेत. पण आपण भगवंतांच्या समान दिव्य स्तरावर जोपर्यंत स्थित होत नाही, तोपर्यंत आपण भगवंतांची सेवा करू का? करू शकतो का? तर याचं उदाहरण काय? तर राज्यात एखाद्या राज्याचा किंवा एखाद्या मंत्र्याचा वैयक्तिक जो सेक्रेटरी किंवा सहाय्यक असतो, तो होण्यासाठी आपल्याला तेवढी आवश्यक पात्रता मिळवायला हवी, हो की नाही? ती अपरिहार्य असते मिळवणं. मग तसंच आहे. ही पात्रता म्हणजे काय? तर आपण ब्रह्मस्तरावर स्थित व्हायचं. म्हणजेच काय? या भौतिक विकारातून मुक्त व्हायचं, असं वेदांनी सांगितलंय. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे? गुणातीत जेव्हा होतो, तेव्हा अशा दिव्य ब्रह्मस्तरावर स्थित होतं असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपण गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी म्हणजेच ब्रह्माशी, भगवंत कोण आहेत? परब्रह्म आहेत. आपण ब्रह्म आहोत. तर वेदांमध्ये आपल्याला ब्रह्म म्हटलंय आणि भगवंतांना परब्रह्म. मग अशा ब्रह्माशी आपण एकरूप झालं पाहिजे. आणि असं जेव्हा आपण होतो, तेव्हा ही स्थिती प्राप्त झाल्यावर आपण पुन्हा ब्रह्मस्वरूप गमावत नाही. मग हेच आपल्या मानवी जीवनाचं उद्दिष्ट आहे. म्हणून असं म्हटलंय ब्रह्मस्तरापर्यंत उन्नत होते. आणि परमसुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत अव्यय अशा शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. तर ही जी निर्विशेष ब्रह्मज्योती आहे, तर हे म्हणजे काय आहे? तर भगवंतांच्या शरीरातून म्हणजे येणारे हे प्रकाश किरण आहे. मग ह्याचा साक्षात्काराचा प्रारंभ म्हणजे काय आहे? दिव्य साक्षात्काराचा प्रारंभ आपण पाहिलं म्हणजे ब्रह्मस्थिती आहे. आणि दिव्य साक्षात्काराचा मध्यभाग अर्थात दुसरी पायरी म्हणजे परमात्मा आहे. आणि पुरुषोत्तम भगवान म्हणजे प्रत्यक्ष दिव्य स्तरावर भगवंत जे आहेत त्यांचं द्विबीज रूपामध्ये हे अंतिम पायरी आहे. म्हणून भगवंत काय म्हणतात, की परमात्मा आणि निर्विशेष ब्रह्म हे दोन्ही म्हणजे कोणावर आश्रित आहेत? तर परमपुरुषांच्यावर आश्रित आहेत. आणि मग त्यांचा आधार पण कोण आहे? तर भगवंत. शाश्वत ब्रह्मज्योतीचा आधार कोण आहे? तर भगवंत स्वतःच आहेत. कारण ही सगळी म्हणजे भगवंतांच्या प्राप्तीचे हे पहिला, दुसरा म्हणजे असे हे टप्पे आहेत. पण ह्या सगळ्याचा आधार कोण आहेत? भगवंत आहेत. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. आणि म्हणून भौतिक बद्ध अवस्थेतून आपण परमेश्वराच्या अशा क्रमशः म्हणजे जसे मुक्त होत जातो, तसं ब्रह्मस्वरूप स्तरापर्यंत उन्नत होत जातो. आणि म्हणून ह्याला काय म्हणायचं, की जीवनातील ह्या ब्रह्मस्तराची प्राप्ती होणे म्हणजे अध्यात्माची पहिली पायरी झाली आपण. मग त्यानंतर पुढे उन्नत झालो, की आपल्याला काय वाटतं म्हणजे परमात्मा स्वरूपातील भगवंताचं आपल्याला दर्शन होतं. मग हे सगळे उदाहरण आहेत. म्हणजे असे चतुष्कुमार ब्रह्मसाक्षात्कारी होते. मग ते क्रमाक्रमाने भक्ती स्तरापर्यंत गेले. आणि मग निर्विशेष ब्रह्माखाली म्हणजे जे ब्रह्म आहेत, तर त्याच्या पलीकडे जे जाऊ शकत नाहीत, त्यांचं काय होतं? पुन्हा पतन होण्याची शक्यता असते. म्हणून आपण काय केलं पाहिजे? तर ब्रह्मस्त्र जेव्हा आरूढ होतो आपण, तर तेव्हा आपण
आपली प्रगती म्हणजे होण्यासाठी आपण भगवत भक्तीमध्ये संलग्न झालं पाहिजे. म्हणजे संलग्न राहिलं पाहिजे, नाहीतर पतन होण्याची शक्यता असते. म्हणून ह्या सगळ्यातनं आपण काय समजून घेतलं, तर राजाचा सेवक, राजाच्या सगळ्या श्रेणींचा उपभोग घेतो. तसं आपण शाश्वत सुख, अविनाशी सुख आणि शाश्वत जीवन आपलं भक्तीसोबतच आपल्याला मिळतं. आणि ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, भक्तिमय, प्रेममय भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतः स्थित झालं पाहिजे. आणि जेव्हा असं होऊ, तेव्हा नक्कीच काय होऊ, आपण त्रिगुणातीत जाऊ. हा भाग इथे आपण समजून घेतला. मग आता भक्तीमध्ये स्थित व्हायचं म्हणजे काय? तर आपण सगळे हे भक्तिमय, प्रेममय सेवेचे प्रयत्न, नवविधा भक्ती करायची आणि त्याद्वारे आपण भगवंतांची प्राप्ती करायची. म्हणजे भगवंतांचा प्रसाद त्यांना अर्पण केलेला ग्रहण करायचा. त्यांना त्यांच्या चरण कमलांना जी आपण फुलं अर्पण करतो त्याचा सुगंध घेऊ. भगवंतांच्या लीला जिथे झाल्यात त्या स्थळांना भेट देऊ. त्यांच्या लीलांचं अध्ययन आपण करू, समजून घेऊ. भगवंतांना त्यांच्या भक्तामधील प्रेमाचं जे आदान-प्रदान आहे, त्यांच्या कथा, लीला श्रवण करू. पवित्र मंत्राचा जप करू. किंवा त्यांच्या भक्तांचे जे आविर्भाव किंवा तिरोभाव दिनी असतात, तेव्हा आपण उपवास करू, एकादशीचं व्रत करू. अशा विधींचं पालन केलं की काय होईल? भौतिक कर्मातून आपण अनाथ होऊ आणि अशा प्रकारे ज्योतीचा जो स्तर आहे, पहिला ब्रह्म आत्मसाक्षात्कार टप्पा, ब्रह्मज्योती, त्याच्यावर आपण स्थित होऊ आणि हा गुणात्मक दृष्ट्या भगवंताशी समानच असतो. म्हणून आपण असे प्रयत्न केले पाहिजे. मग इथे हा अध्याय संपला. आता कोणाला शंका असतील विचारूया.